नुसतं जीन्सवर आपण जे ब्लेम करतो की बा आईवडिलांमुळे मला आलं म्हणजे जेनेटिक आहे, तर तसं बऱ्याच वेळा ते नसतं. तुमची लाईफस्टाईल तुम्हाला देते. आणि दीक्षित लाईफस्टाईल तुम्ही जर बघितली तर याच्यामध्ये आमचा एम्फेसिस हा फ्रिक्वेन्सीवर आहे की किती वेळा तुम्ही खाता. जितकं जास्त वेळा खाल तेवढं इन्शुलिन जास्त तयार होईल आणि इन्शुलिनची लेवल वाढली की तुम्ही लठ्ठ व्हाल, इन्शुलिन रेझिस्टन्स येईल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की बा 40 नंतर डायबिटीस होतो, असं नाही. मी 13-14 वर्षाची टाईप 2 डायबिटीसची मुलं बघितली. त्याच्यामुळे कोणालाही होऊ शकतो आणि त्याला घाबरायचं कारण नाही. आणि तुम्ही 8 तासात 2 तास खात असाल तर तुम्ही दीक्षित लाईफस्टाईलच करतात. आता तुम्ही दारूबद्दल बोललात तर तीच तुमच्या लाईफस्टाईलमध्ये अलाउड आहे का? तुमच्या छातीच्या पुढे तुमचं पोट यायला लागलं म्हणजे तुमची बोट बुडायला लागली असं समजा. म्हणजे ॲब्डॉमिनल ओबेसिटी ॲब्डॉमिनल ओबेसिटी इज व्हेरी बॅड. का? तर नॉन डायबेटिक असाल तर ताक चालतं, शहाळ्याचं पाणी दिवसातून एकदा चालतं किंवा लिंबू पाणी चालेल. आणि डायबिटीज असेल तर मला विचारायचं, डॉक्टर दीक्षित स्वतः काय खातात? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. लाखो लोकांना आरोग्याची गुरुकिल्ली देणारे डॉक्टर जगन्नाथ दीक्षित आज आपल्याकडे आलेले आहेत. स्थूलत्व आणि मधुमेह मुक्त विश्व असं त्यांनी एक अभियान सुरू केलेलं आहे आणि जवळजवळ 41 देशांमध्ये ते पोचलेले आहेत. याच विषयावर त्यांना अनेक राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. त्याचबरोबर युनिसेफ आणि WHO सुद्धा ते संलग्न आहेत. आज त्यांनी एपिसोडमध्ये दीक्षित लाईफस्टाईल म्हणजे काय, किती खावं, काय खावं आणि कसं खावं, एक्झरसाईज कोणता नेमका करावा, इतकं सुंदर त्यांनी विवेचन केलेलं आहे. आणि हे माहितीपूर्ण असं विवेचन मला स्वतःला अतिशय आवडलं. अतिशय मोलाचं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेलं आहे. तर मग चला बघूया हा एपिसोड. नमस्कार डॉक्टर. नमस्कार. तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून मला माहिती आहे तुमचं खूप व्यस्त आहात तुम्ही कामामध्ये, तर पुण्याहून खास इकडे आलात सर्व काहीच्या दर्शकांसाठी. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचं यूट्यूब चॅनेल मी महिनाभर जवळपास तुमचा जेव्हा मला फोन आला त्यानंतर मी ते बघत होतो आणि मला ते बघून खात्री पटली की याच्यामध्ये देर इज अ मेटल आणि हे चॅनेल नक्की खूप चांगलं करणार आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की आपण ठाण्याला जेव्हा जाणार तेव्हा नक्की हे प्लॅन करूया, म्हणून मी आलो. थँक्यू. तुमच्या कॉम्प्लिमेंट्स इट मीन्स अ लॉट. आणि तुम्ही इथे आल्यामुळे नक्कीच दर्शकांना सर्व काहीमध्ये अजून एक छान ऐकायला मिळणार आहे. तर मग तुमच्या फेमस दीक्षित डाएट प्लॅन किंवा दीक्षित लाईफस्टाईल ह्याच्याबद्दल मला थोडंसं विचारायचं आहे. कारण बरीच वर्ष झाली दीक्षित लाईफस्टाईल, दीक्षित डाएट प्लॅन इतकं फेमस झालेलं आहे. आणि त्याचबरोबर लोक इंटरमिटंट फास्टिंग किंवा ओमॅड, जिकडे तिकडे आपण सोशल मीडियावर बघतो 1 मील अ डे किंवा IF, आणि असं लोक ह्यांनी सांगतात की आय एम डुईंग IF. तर काय फरक आहे? अशातच मी यूट्यूब चॅनलवर आमच्या एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यात मी असं म्हटलं की इंटरमिटंट फास्टिंग इज अ बॅड वे ऑफ डुईंग दीक्षित डाएट. त्याच्यामुळे कारण असं की इंटरमिटंट फास्टिंगमध्ये काय आहे की 2 प्रकारचे पॅटर्न पॉप्युलर आहेत. एक पॅटर्न असा आहे की 5 दिवस तुम्ही खाऊ शकता आणि 2 दिवस उपवास करायचा 48 तास. हा पॅटर्न फारसा पॉप्युलर नाही, कारण हे करणं बऱ्याच लोकांना शक्य नाही होत की 2 दिवस उपवास करायचा. दुसरा पॅटर्न जो कॉमन आहे तो आहे 8 तास खायचं, म्हणजे 8 तासाची विंडो तुम्हाला खाण्यासाठी आणि 16 तास तुम्ही उपवास करायचा. ते लोक जे इंटरमिटंट फास्टिंग म्हणतात बरेचसे, ते हे दुसऱ्या प्रकारचं करत असतात. आता त्याच्यामध्ये कसं होतं की तुम्ही समजा ह्याच्यामध्ये एम्फेसिस कशावर आहे तर तो गॅपवर आहे की किती वेळ तुम्ही खाऊ शकता आणि किती वेळ फास्ट करायचं ह्याच्यावर एम्फेसिस आहे. आणि दीक्षित लाईफस्टाईल तुम्ही जर बघितली तर याच्यामध्ये आमचा एम्फेसिस हा फ्रिक्वेन्सीवर आहे की किती वेळा तुम्ही खाता. कारण आमचं जे तत्त्व आहे मुळात की जितकं जास्त वेळा खाल तेवढं इन्शुलिन जास्त तयार होईल आणि इन्शुलिनची लेवल वाढली की तुम्ही लठ्ठ व्हाल, इन्शुलिन रेझिस्टन्स येईल आणि मग टाईप 2 डायबिटीस होईल. हा आमचा सिद्धांत आहे. त्याच्यामुळे आमचा एम्फेसिस फ्रिक्वेन्सीवर आहे. मग ती आम्ही असं म्हटलं की 2दा जेव्हा असं जे सांगतो आम्ही किंवा फ्रिक्वेन्सी कमी करा, त्याला आम्ही अशी काही अट घातलेली नाही की बघ कोणत्या वेळेला खा, 2मध्ये किती गॅप पाहिजे असं आम्ही सांगितलेलं नाही. आता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये 8 तास खायला तुम्हाला मोकळीक दिलेली आहे, म्हणून तुम्ही 8 तासामध्ये जर 6 वेळा खाल्लं तर 6 वेळा तुम्ही इन्शुलिन तयार करणार आणि त्याच्यामुळे तुम्हाला डायबिटीस फ्रंटवर त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसणारच नाहीत. म्हणजे त्याचा इफेक्ट होत नाही डायबिटीस. म्हणजे डायबिटीस तुमचा आणखीन खराब होईल.
कारण इन्शुलिन रेजिस्टन्स वाढेल तुमचा मल्टिपल टाईम खाल्ल्यामुळे. म्हणून मी असं म्हटलं होतं की बा इंटरमिटेंट फास्टिंग इज अ बॅड वे ऑफ डुईंग दीक्षित डाएट. आणि तुम्ही 8 तासात 2 तास खात असाल तर तुम्ही दीक्षित लाईफस्टाईलच करतात. पण म्हणजे तुम्ही म्हणताय की दीक्षित लाईफस्टाईलमध्ये कॅलरी रेस्ट्रिक्शन किंवा तुम्ही किती खाणार खाऊन खाऊन ते पण इन्क्लुडेड आहे का? कारण बऱ्याच म्हणजे माझा ॲज अ डॉक्टर ऑल्सो बिफोर दीक्षित डाएट प्लॅन केम असा एक समज किंवा गैरसमज होता की आपण नेहमी कॅलरी इन आणि कॅलरी आउट. अजूनही बरेच लोक ते फॉलो करतात की आज मला 1200 कॅलरीची जरूर आहे, मी 1000 खाल्ले, 200 माझा डेफिसिट झाला तर माझं फॅट लॉस नाही होणार का? अगदी म्हणजे आपण जे पुस्तकात वाचलं कॉलेजमध्ये सुद्धा काय वाचलं आपण की 100 कॅलरीज रोज जास्त खाल्ल्या जेव्हा 7000 कॅलरीज झाल्या तर तुमचं 1 किलो वजन वाढेल, असं अगदी फॉर्म्युला सांगितला होता. पण आपला अनुभव काय आहे की दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला असे लोक माहिती असतात की दोन भाऊ आहेत. एक एकदम बारीक असतो, दुसरा लठ्ठ असतो. आणि तो बारीक जो असतो तो 4 पोळ्या खातो आणि तो लठ्ठ असतो तो 1.5 पोळी खातो. पण तो लठ्ठ कधी बारीक होत नाही आणि बारीक कधी लठ्ठ होत नाही. त्याच्यामुळे माझ्या अनेक व्याख्यानं सांगतो की बहुतेक कॅलरीज इन कॅलरीज आउट हे गणित हे पोल्ट्रीमध्ये चालतं, पण माणसामध्ये आपल्याला असं दिसत नाही. कारण बेसल मेटाबॉलिक रेट आहे, जेनेटिक फॅक्टर्स आहेत, अनेक गोष्टी असतात की ज्याच्यामुळे त्या वजनात त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे नुसतं कॅलरी रेस्ट्रिक्शन करून आणि किती करणार तुम्ही कॅलरी रेस्ट्रिक्शन? 2000 कॅलरीची तुम्हाला ऑन ॲन ॲव्हरेज रिक्वायरमेंट आहे. तुम्ही जर 700-800 कॅलरीज खाल्ल्या तर होईल तुमचं वजन आठवड्यात. आता इंटरनेटवर तुम्ही गेलात आणि वेट लॉस करायचं म्हटलं तर प्रत्येक तुम्हाला डाएट प्लॅन काय सांगतो की कमी खा आणि जास्त खर्च करा. पण कमी खाऊन एकदा तुम्ही पुन्हा नॉर्मल खायला लागलात की पुन्हा तुम्ही वजन वाढवताच. आणि तुमचा जो प्रश्न आहे की कॅलरीज इन कॅलरीज आउट वर्क्स, बट सुरुवातीला फ्रिक्वेन्सी वर्क्स. म्हणजे इटिंग फ्रिक्वेन्सीचा परिणाम तुम्हाला दीक्षित लाईफस्टाईलमध्ये आधी दिसतो. तुम्ही मल्टिपल टाईम्स खाण्यावरून 2दा खायला आलात की इन्शुलिन लेवल कमी होतं, फॅट बर्न व्हायला सुरुवात होते, वेट लॉस होतो. म्हणजे 6 महिन्यात एक 6-6.5 किलो वेट लॉस आम्ही सांगतो होऊ शकतो म्हणून. आणि 1.5 इंच पोट कमी होतं. आणि एकदा तुम्हाला प्लॅटू येतो मग नंतर. म्हणजे हे तुम्ही केल्यानंतर तुमचं 6-6.5 किलो वजन कमी झालं की मग 6 महिन्यांनी ते स्टॅबिलाइज होतं. पण हे जे तुम्ही पहिले 6 महिने जे दीक्षित पॅटर्नमध्ये आहे तर त्याच्यामध्ये कसा फॉलो करायचा? आता याच्यामध्ये कसं आहे की सुरुवातीला म्हणजे आता काय होतं की माझे लेक्चर्स 2016-17 पासूनचे यूट्यूबवर कुठे कुठे आहेत. पण जसं अभियान पुढे गेलं तसं आम्ही पण त्याच्यामध्ये इव्हॉल्व होत गेलो की काय काय चुका लोक करतात. म्हणजे पूर्वी लोकांचा समज असा होता सरसकट की सरांनी 2दा खायला सांगितलं आहे 55 मिनटं, काय हवं ते खायचं, मग काय गोड खा, जंक फूड खा, असं सगळं ते गोंधळ व्हायचा. आणि मग त्याच्यात मग अपेक्षित परिणाम मिळायचे नाही. म्हणजे ठीक आहे फ्रिक्वेन्सी कमी केल्याने फायदा होतोच, पण दुसऱ्याचं 12 किलो कमी झालं, माझं 2च किलो कमी झालं, असं जेव्हा लोक विचारायला लागले मग तू काय खातो बाबा, तर मी सकाळ संध्याकाळ पिझ्झा खातो. मग हळूहळू आम्ही त्यात डेव्हलप केलं किंवा लोकांना सर्वसामान्य लोकांना समजेल की कसं खायला पाहिजे. तर म्हणून आम्ही त्यांना एक खाण्याचा सिक्वेन्स आता आम्ही सांगतो बरं. की खाण्याच्या सुरुवातीला तुम्ही नट्स खा किंवा तुम्ही आता नॉन डायबेटिक जर असाल तर तुम्ही फळ खाऊ शकता किंवा एखादी स्वीट डिश खायची असेल तर सुरुवातीला खा. नट्स सुरुवातीला खा, त्याच्यानंतर मग तुम्ही सॅलड खा वाटीभरचा अर्थ मी सांगतो की एक काकडी एक टोमॅटो चिरल्यावर जेवढा आयवस तयार होतो तेवढं तुम्ही सॅलड खायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तेवढीच वाटी भरून मोड आलेलं कडधान्य किंवा 2 अंडी हे खा. आणि हे 3 पदार्थ खाऊन झाल्यानंतर जेवढी भूक आहे तेवढं जे तुम्हाला खायचं असेल ते खा. मग त्याच्यात तुम्ही पाणीपुरी खाल्ली तरी चालेल, तुमच्या वाट्यात आलेला पिझ्झाचा तुकडा असेल तो खा. तर अशा पद्धतीने सांगितल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये फायबर, प्रोटीन, मिनरल्स, विटॅमिन सगळ्या गोष्टी ॲडिक्वेट मिळतात. आणि मग एक्सपेक्टेड परिणाम सगळे आपल्याला बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे फॉलो करता येऊ शकेल. पण तुम्ही एक्झॅक्ट असं सांगत नाही की बाबा इतकेच ग्रॅम प्रोटीन्स खा, इतकेच कार्बोहायड्रेट्स खा, इतकं रिजिड नसतं. नाही, आणि याचं कारण असं आहे की हे मास कॅम्पेन आहे. आणि मास कॅम्पेनमध्ये कसं असतं की सगळ्या लोकांना चटकन समजेल, त्याच्यामध्ये गोंधळ होणार नाही अशा पद्धतीच्या माहितीच आणि सायंटिफिकली करेक्ट अशी माहिती सांगायला लागते. जर मी 1-to-1 कन्सल्टेशन करत असेल कोणाला की एखादा पेशंट माझ्याकडे आला तर मी त्याचं सगळं हिस्ट्री विचारून की तो किती पोळ्या खातो, काय खातो, मग तू 4 खातोस तर आता उद्यापासून 3 खा, हे सांगणं सोपं आहे. पण माझ्याकडे येणारे लोक किंवा मला ऐकणारे लोक जे आहेत ते 1 पोळी खाणाऱ्यापासून 10 पोळ्या खाणाऱ्यापर्यंत आहेत. त्यामुळे सरसकट सगळ्यांना असं म्हणता येत नाही की 1 पोळी कमी करा म्हणून हा सिक्वेन्स यासाठी सांगितला की एकदा तुम्ही हे केलं की मग तुम्हाला फारसा विचार करायची गरज नाही. कारण खूप तांत्रिक गोष्टी असतात ना की प्रोटीन किती खाऊ, विटॅमिन किती घेऊ किंवा ग्लायसेमिक लोड, ग्लायसेमिक इंडेक्स, अशा अनेक गोष्टी लोक कन्फ्यूज करतात. पण तुम्ही जर हा सिक्वेन्स फॉलो केला तर त्याची ऑटोमॅटिकली सगळी काळजी घेतली जाते. आणि म्हणजे तुम्ही तो सिक्वेन्स फॉलो केला तर तुम्हाला मोजायची गरजच नाही. तुम्ही पोटभर जेवा, काही प्रॉब्लेम नाही. आणि मन मारायची गरज नाही.
या लाईफस्टाईलचं वैशिष्ट्य हे आहे की खूप लोक काय करतात की काही पण खायला परवानगी आहे. आता काही पणचा अर्थ म्हणजे ह्या सिक्वेन्स फॉलो केल्यानंतर रोज काय कोणी पिझ्झा खात नाही, रोज कोणी पाववडा खात नाही. पण जर तुम्ही खाल्लं एखाद्या दिवशी याच्याबरोबर तर काही बिघडत नाही. तरी पण म्हणजे वजन हां. कमी नाही होणार, वजन कमी होईल, कमी म्हणजे होईल, नुकसान नाही होणार तुम्हाला. नुकसान नाही होणार. म्हणजे अधूनमधून चीट डे चालेल का? आता चीट डेचा अर्थ म्हणजे काय होतं की पूर्वी माझ्या व्याख्यानांमध्ये मी सांगायचो की बा तुम्ही सोमवार ते शनिवार फॉलो करा आणि संडे चीट डे घ्या. म्हणजे ऑफिशियली मी देत होतो. आता गडबड अशी व्हायला लागली की ऑफिशियली मी दिलेला 1 दिवस आणि अनऑफिशियली त्यांनी घेतलेले 2 दिवस. असं होऊन मग ते 4च दिवस फॉलो व्हायचं. मग मला फोन, "सर आम्ही केलं, 3 महिने झाले, आमचं वजनच कमी होत नाही." मग हे कळायला लागलं. म्हटलं आम्ही नंतर ठरवलं की असं नाही सांगायचं आता. चीट डे ऑफिशियल नाही. पण जेन्युइन रिझनसाठी तुम्हाला ब्रेक करावं लागेल तर करा. कारण कुठलीच लाईफस्टाईल ही लाईफपेक्षा मोठी नाही. म्हणजे घरात लग्न असेल समजा, तर तुम्ही त्यावेळेला असं खूप काय असं म्हणजे हे करू शकत नाही ना, की आता मी हे नाही करणार किंवा आता कोणी आग्रह केला, तर तुम्ही त्यावेळेला नाही म्हणू शकत नाही. ठीक आहे, 2-3 दिवस तुमचं ब्रेक होईल. फक्त ब्रेक झालं म्हणजे आता ब्रेक झालं, आता माझं काही होणार नाही, असे खूप लोक असतात, की जाऊ दे मी काल केलं नाही, आता आता आजही करत नाही. आणि मग त्यांचं ते मोडलंच. आम्ही म्हणतो किंवा जागो तप सवेरा. आज तुम्हाला चूक लक्षात आली, उद्यापासून चालू करा परत, फायदाच होईल. पण म्हणजे आता नो चीट डेज इन दीक्षित डाएट. ऑफिशियल नो चीट डे. Official पण no. जेन्युइन रिझनसाठी 1-2 दिवस ब्रेक झालं तर काही बिघडत नाही. हां, म्हणजे चीट डे म्हणजे असं नाही की त्या 1 तासामध्ये वाटेल ते खाऊ शकता. नाही, काही वेळा लोकांचं कसं असतं की बा आम्हाला सर आता 2दाच जेवतो आम्ही, तर आमचं एक वेळ 11ची आहे आणि दुसरी 7ची आहे. मग आम्हाला ब्रेकफास्टचे आयटम खाताच येत नाहीत. पोहे, उपमा, इडली, कारण ते त्यांच्या आवडीचे पदार्थ असतात खूप लोकांच्या. तर मग काही लोकं तर ते जेवताना खातात. म्हणजे 1 प्लेट उपमा, 1 प्लेट पोहे ते लोकं जेवतानाही खातात. पण काही लोकांना ते नाश्त्याच्या वेळेला जर खायचं असेल तर म्हणजे एखाद दिवस ठीक आहे, आता जेन्युइन रिझनसाठी त्याला वाटलं किंवा बाहेरगावी गेलेला आहे किंवा आता एखाद्या कुठं ट्रिपला गेला. आता ट्रिपला गेल्यानंतर पैसे भरलेले असतात. ब्रेकफास्ट, लंच, डिनर. त्यावेळेला त्यांनी ब्रेक केला. अशा पद्धतीने त्याला आम्ही म्हणतो की बा जेन्युइन रिझन्स तुम्हाला वाटत असेल तर करा. पण परत आले की लगेच सुरू करा. म्हणजे ते पश्चातापात राहू नका किंवा माझं चुकलं तर आता मी कसं करू? दुरुस्त करा लगेच. पण हल्ली असं आहे ना की ग्लुटन म्हणजे गहू खायचा नाही किंवा व्हाईट राईसच्या ऐवजी ब्राऊन राईस, तर असं तुम्ही काही सांगत नाही. मुळामध्ये कसं आहे की हे सगळं सांगण्यामागचा उद्देश काय आहे की बा आता ज्याला ग्लुटेनमुळे त्रास होतो, तर त्याने गहू खाल्लं की त्याला लूज मोशन्स होतील, त्याला त्रास होणार आहे. पण असे लोकं किती असतात? ते 1000मध्ये 1 माणूस असा असतो. मग एका माणसाकरता उरलेल्या 999 लोकांना तुम्ही गहू खाऊ नका कसं काय सांगणार? म्हणजे हे जे टोकाला जाण्याची जी काही गोष्ट आहे, ते काही योग्य नाही. आणि ज्याला आता गव्हाचा त्रास होतो, तो खाणारच नाही ना स्वतःहून. त्याला हे कळेलच की आपण गव्हाची पोळी खाल्ल्यानंतर आपल्याला जुलाब होतात, त्रास होतो, तर तो नॅचरली खाणारच नाही. तो भाकरी खाईल किंवा गहू किंवा तांदूळ खाईल तो. पण हा जो काही प्रकार असतो की सरसकट एखाद्या गोष्टीला की ह्याच्यापेक्षा हे चांगलं, हे खाऊ नका, ते खाऊ नका. कारण ग्लायसेमिक इंडेक्स जर बघितला आपण, तर गहू, तांदूळ, ज्वारी सगळ्याचा जवळपास सारखाच आहे. जरा सांगा थोडाफार ना आपल्या फरक. दर्शकांना ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे कसं की तुम्ही समजा व्हाईट ब्रेडशी कंपेअर केलेलं आहे. व्हाईट ब्रेड खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज कशी वाढत जाते, त्याचा एक ग्राफ करतात तयार, की 2-2.5 तासापर्यंत त्याचा ग्राफ तयार होतो, की खाल्ल्यानंतर कसं वाढते ते. आणि मग काय करतात, दुसरा जो पदार्थ आपल्याला त्याच्याशी टेस्ट करायचा आहे, समजा गहू असेल, तर आपण तो खाल्ल्यानंतर टेस्ट केला, त्याचा एक ग्राफ येतो. मग ते 2 ग्राफ एकमेकावर ठेवून ते कंपेअर करतात. आणि मग त्याच्यानुसार 40%, 50% म्हणजे व्हाईट ब्रेडचा 100%. त्याच्याशी तुलना करून मग 40, 50, 60 असं वेगळं यायचं येतं. तर हे सिरियल्समध्ये जास्त असतं. पण बाकी ज्याच्यामध्ये जसं तुम्ही वेगळे पदार्थ खाल्ला तर ते कमी पण असतं, जास्त पण असतं. तेल खाल्लं तर काहीच त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स नसतो, कारण त्याच्यामध्ये ग्लुकोजच नसते. तर म्हणून कुठलं ज्वारी खा, तांदूळ खा, गहू खा, याने फार मोठा फरक पडत नाही. आणि मी सांगितलेल्या सिक्वेन्सने तुम्ही खाल्लं, तर तुमच्या सगळ्या जेवणाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी झालेला असतो. म्हणजे अगदी असं आधी फूड एखादं- आयटेम्स असे अगदी मिलेटच खायचं, हे खायचं असं करायची जरूर नाही. काही गरज नाही. म्हणजे दुसरी गोष्ट अशी आहे की आता समजा मी आयुष्यभर गहू खाल्लेला आहे, मला चपाती आवडते आणि तुम्ही मला आता वयाच्या 50व्या वर्षी सांगितलं की नाही आता तुम्ही नाचणी खायला सुरुवात करा किंवा ते कोदू खायला सुरुवात करा मिलेटमध्ये आण. आता ते बेचव गोष्ट मी खाऊ शकणार नाही. म्हणजे मी त्या मेडिसिन म्हणून घेऊ शकेल एखाद्याला, पण तसं किती दिवस करू शकतो. आणि डायबिटीजसारखे आजार किंवा वजन वगैरे या गोष्टी हे काही तुम्हाला 3 महिन्याचा क्रॅश कोर्स करून होणार नाही. लाईफस्टाईल करायला लागणार आहे. आणि म्हणून तुम्हाला मन मारावं लागू नये, तुम्हाला जे आनंदाने करता येईल अशा गोष्टी आम्ही सांगतो. आणि म्हणून कुठलं पर्टिक्युलर धान्य खा असं आम्ही सांगत नाही.
कारण मिलेट खाल्ले तरी जे तुम्हाला गहू 50 रुपये किलो मिळत असतील तर मिलेट 200 रुपये किलो मिळतं. ते तुम्हाला आर्थिकदृष्ट्याही परवडलं पाहिजे. बरं ते मिलेट तयार करायची पद्धत पण आहे की ते रात्रभर भिजवून ठेवा, मग ते सकाळी त्याचं हे करा आणि मग एवढं सगळं उटारेटा करण्यामध्ये कोणाला इंटरेस्ट असतो. आणि त्याने तुम्हाला फरक काय होणार आहे? काहीच फरक पडणार नाही. त्याच्यामुळे अमुकच खा असं मी म्हणत नाही. जे आयुष्यभर खाल्लं ते खा असं आम्ही सांगतो. कारण शरीराला सवय झालेली असते बरोबर आहे. त्याची. आणि तुम्हाला मुख्य कसं आहे की जेवण हे नुसतंच अन्न नाही आहे. म्हणजे ते त्याच्यामध्ये सायकॉलॉजी आहे. म्हणजे आईच्या हातची शेवयाची खीर मला आवडत असेल तर त्यामागे त्या भावना पण आहेत. त्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ते नुसतं न्यूट्रिशन, प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट नाही आहे ते. सवय आहे, कल्चर आहे, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात ना. त्यामुळे ते तोडून दुसरं काहीतरी सांगणं असं आम्ही करत नाही. आता तुम्ही म्हणालात ना की त्याच्यामध्ये थोडं जेनेटिक एक फॅक्टर असतो. तर बऱ्याचदा आपण बघतो की फार जास्त स्थूलत्व असतं हं. आणि हे लोक म्हणतात की आम्ही अगदी थोडंसं खातो आणि आई, वडील किंवा आत्या, काका हे सगळेच स्थूल असतात. मग त्यांना ह्या डाएटचा फायदा होतो का? आणि रिसर्च झालाय का की किती जीन्स आर असोसिएटेड विथ ओबेसिटी किंवा त्यांना हे लाईफस्टाईल प्लॅन दिला तर त्यांना होतो का? म्हणजे तुम्ही असा काही रिसर्च केलाय का? म्हणजे जे काही आता सायंटिफिक माहिती आहे त्याच्यानुसार की मुळात लठ्ठपणा जो आहे त्याचं सरसकट जे कारण सांगितलं होतं की बुवा तुम्ही जरूर आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि तुम्ही खर्च करत नाही. हे तर कॉमन म्हणजे आपण म्हणतो की बुवा तुम्ही खूप कॅलरीज घेतल्या आणि खर्चच नाही केला. हे तर कारण आहेच. आणि आता जे लोक असं म्हणतात की माझ्या घरी आई पण लठ्ठ आहे, वडील पण लठ्ठ आहेत. यांची जर लाईफस्टाईल आपण बघितली तर मी नेहमी सांगतो की बा नुसतं जीन्सवर आपण जे ब्लेम करतो की बा आईवडिलांमुळे मला आलं म्हणजे जेनेटिक आहे, तर तसं बऱ्याच वेळा ते नसतं. ते फॅमिली तुमची लाईफस्टाईल तुम्हाला देते. म्हणजे तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारचे पदार्थ बनवले जातात, तुमच्या घरामध्ये आग्रह करण्याची काय पद्धत आहे. म्हणजे काही घरामध्ये बघतो मी की त्यांच्याकडे तुम्ही गेलात आणि त्यांनी पोहे केलेले असतील आणि तुम्ही एकदा खाल्ले आणि ठेवून दिलेत, त्यांना राग येतो. म्हणजे आवडले नाही का तुम्हाला, चांगले नाही झाले का? म्हणजे दोनदा तरी घ्यायलाच पाहिजे. हा जो प्रकार असतो मग घरी तुम्ही चहा पिणार, नेसकॅफे पिणार, दूध पिणार का कुठलं काय पिणार, किती वेळा घेणार, तुमच्या पदार्थामध्ये भाजी तुम्ही वांग्याची केली तर वांगं दिसतं का पर तेलच दिसतं वर. ही जी काही सगळी पद्धत आहे ही सगळी लाईफस्टाईलशी रिलेटेड असते. आणि त्याच्यामुळे मग हे बरेचसे ज्याला आपण जेनेटिक समजतो ते लाईफस्टाईलशी रिलेटेड गोष्टी असतात. पण तरी देखील जेनेटिक फॅक्टर्स हे रफली 3 ते 4% ओबेस पेशंटमध्ये कारणीभूत असतात. 3 ते 4%. पण त्यांनी जर लाईफस्टाईल कंट्रोल केली तर ते मॉडरेशनमध्ये त्यांचं त्यांना वजन उपयोग कमी होऊ होईलच. शकतं. हां, उपयोग होईलच. पण जसं मी असं सरसकट म्हटलं तर मी सरसकट जे म्हणतोय की 6.5 किलो तुमचं 6 महिन्यात कमी होईल वजन. तर यांचं कदाचित 1.5-2 किलोच होईल. म्हणजे खूप असा ड्रॅमॅटिक रिझल्ट जे बाकी त्यांना मिळतात तसे त्यांना नाही मिळणार. त्यांना इट विल टेक लॉंगर टाईम फॉर देम. पण आता आपण बघतो ना की काहींची अक्षरशः 130, 40, 170 किलोचे लोक असतात आणि अशा लोकांना साधारण बेरियाट्रिक सर्जरी सांगितली जाते आणि त्याचा असं सध्या असं सांगतात की त्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. तर असे काही पेशंट्स असतात का आपल्याकडे की 160, 170 किलो आहे आणि खातायत कमी आणि आता दुसरा कुठलाच उपाय नाही, म्हणून तुम्हाला असं वाटतं का की अशा लोकांना बेरियाट्रिक सर्जरीनी फायदा होईल? आता कसं आहे की बॅरेट्रिक सर्जरी म्हणजे बॅरेट्रिक सर्जरी काही लोकांना करणं आवश्यकच असतं यासाठी की लाईफस्टाईलमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या जातात. आता मी जे सांगतो किंवा 2 वेळा जेवा आणि 4.5 किलोमीटर चाला. आता ज्याचं वजन 170 किलो आहे किंवा 160 किलो आहे तो माणूस तर पलंगावरून उठतसुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये आणि दुसरं काय होतं की या लोकांमध्ये सायकोलॉजिकल फॅक्टर्स पण ऑपरेट होतात की जसं जसं माणूस लठ्ठ होत जातो जसं एकटा पडतो, मित्रमैत्रिणी राहत नाहीत, मग ते डिप्रेशनमध्ये पण काही लोक जातात. आणि मग डिप्रेशनमधला पास टाईम काय असतो तर खाणे. आणि म्हणून मग खूप लोक आणि अनेक प्रयत्न केलेले असतात. हे डाएट केलं, ते केलं, काही होत नाही. आणि म्हणून ते एका प्रकारे असे निराश झालेले असतात. आणि मग काय होतं की मग हा पास टाईम खाण्याचा असेल तर मग घरी बसून खायचं आणि काही एक्झरसाईज नाही, काही नाही, तर वजन वाढत जातं. अशा स्टेजमध्ये तर तुम्ही लाईफस्टाईल त्यांना सांगायला लागला तर लाईफस्टाईल करून होईल त्यांना फायदा. पण कदाचित 10 वर्ष लागतील. एवढी 10 वर्ष त्यांच्याकडे आहेत का हा प्रश्न असतो. कारण 170 किलो वजन असेल त्याचं तर ऑलरेडी त्याला हायपरटेन्शन बाकी अनेक गोष्टी झालेल्या असतात आणि त्याच्यामुळे तो हार्ट अटॅकनी मरणार एखाद दिवशी. तर त्याच्याऐवजी त्याला जर बॅरेट्रिक सर्जरी अशा माणसाला
म्हणजे जनरली 125 130 किलोच्या वर असेल तर मग अशा माणसांनी बॅरेटरी सर्जरी करायला काही हरकत नाही, म्हणजे डिपेंडिंग ऑन दॅट बॅरेटरी सर्जन्स ओपिनियन. आणि जनरली त्याचे ब्लड रिपोर्ट्स काय आहेत, त्याला हो, ते दुसरे सगळं कुठले बघून असोसिएटेड आजार आहेत का? त्यानुसार ते सर्जन त्याचं ठरवतील. पण खूप जास्त वजनाच्या लोकांना लाईफस्टाईल करायला काय त्यांना वेळ लागतो ना तेवढा वेळ त्यांच्या हातात असेल तर काही करायला हरकत नाही. आता माझ्या कॅम्पेनमध्ये बघतो मी 130 किलोचे लोक पण होते, त्यांची वजनं 20 25 30 किलो कमी पण झाली. किती दिवस लागतात? दीड एक वर्षामध्ये. माझं रेकॉर्ड जे आहे आमचं ते 15 महिन्यामध्ये 59 किलोचं आहे. हो. पण हे सरसकट सगळ्यांना होईल असं नाही. पण हे खूप डेडिकेटेडली केलं समजा. आता आम्ही सांगितलं 4.5 किलोमीटर चाला, तो माणूस 9 ते 10 किलोमीटर चालायचा रोज. तर हे जे करू शकतात डिटरमाइंड एफर्ट्स, त्यांना रिझल्ट मिळू शकतात. पण अगदी खूप 150 160 वाल्यांचं थोडंसं अवघडच असतं. आता तुम्ही म्हणालात की जे डिप्रेशनमध्ये असतात ते मग एकटे पडतात, खातात. असं आहे का की स्थूलत्व म्हणजे आपण जाड आहोत म्हणून डिप्रेशन येतं, का डिप्रेशन आलं म्हणून आपण खात राहतो का, तर त्याच्यातनं कुठेतरी एक मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळतं? म्हणजे हे तसं पाहायला गेलं तर हे दोन्ही म्हणजे कशाने काय होतं हे सांगायला थोडं अवघड, पण जनरली असं होतं की वजन जसं जसं वाढायला लागतं तसं तसं काय होतं की आपल्याकडे कसं असतं की याला बॉडी शेमिंग म्हणतात किंवा तो अरे जाड्या अमुक तमुक असं म्हणण्याचे जे प्रकार असतो आणि लोकांना त्यात काही वाटतही नाही, म्हणजे किंवा त्याचं काय सायकॉलॉजी आपण हे करतोय वगैरे असं लोक एवढं काही बॉदर करत नसतात. लोक बिनधास्त बोलून जातात आणि मग काय होतं हळूहळू मग त्याचा पळण्याचा स्पीड कमी असतो, चालण्याचा स्पीड कमी असतो. मग त्याचे मित्र हळूहळू जे जोरात चालणारे असतात फास्ट, ते मग त्याला हळूहळू कंपनीतून बाजूला करतात. मग त्याच्यातून एकटेपणा येतो. मग एकटेपणा आल्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी जे म्हटलं डिप्रेशन वगैरे ते होऊ शकतं. पण आता जर एखाद्याला ऑर्गॅनिक डिप्रेशनच असेल तर अशा लोकांना डिप्रेशनमुळे पण लठ्ठपणा येऊ शकेल, की त्यांना पास टाईम तेवढा जर असेल खाण्याचा की त्याचं प्लेजर एक मिळत असेल, तसं होऊ शकतं. पण तरीसुद्धा मग अशा वेळेला म्हणजे मानसिक निर्धार एनिवे खूप महत्त्वाचा आहे, नाही का? खूपच महत्त्वाचं आहे. कुठलीही लाईफस्टाईल करायची तर निर्धार पाहिजेच. मग तो कुठून आणायचा? कारण आज आपल्यासमोर इतके सारे ऑप्शन्स आहेत. 2 मिनिटात काही मागवलं की खायला येतं आणि सगळी प्रोसेस्ड फूड्स आहेत. तो निर्धार कुठून आणायचा? आता ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, की निर्धार आणायचा कुठून, तर तुम्हाला तुमची कंपनी बदलणं फार महत्त्वाचं, म्हणजे सुधारवणं. की तुम्ही जर दोनदा जेवणारे असाल तर जनरली असं असतं, आता आपण कॉमन एक्झाम्पल देतो की दारू पिणारे जे लोक असतात ते दारू न पिणाऱ्या लोकांना आपल्या कम्युनिटीत ओढायचा खूप प्रयत्न करत असतात. हे कुठेही तुम्ही जा की जो तो कोणी म्हणाला मी नाही घेत, अरे एकदा घे, काय होतंय, मीच पैसे भरणार आहे. म्हणजे ते आपला कल्ट वाढवायच्या प्रयत्नामध्ये असतात. आणि त्याच्या विरोधामध्ये बघायला गेलं तर न पिणारे जे लोक असतात ते आपण पित नाही याच्यामध्ये समाधानी असतात. तर गरज या गोष्टीची आहे की मी जे करतो आहोत, मी जे चांगलं करत आहे, तर ते मोठ्याने लोकांना सांगण्याची गरज आहे. आणि मग त्याचा परिणाम तुमच्याबरोबरची कंपनी जी आहे ती कंपनी बदलली. समजा तुमच्या घरातले लोक बदलले तुमच्याबरोबर, की नवरा करतोय तर नवऱ्याबरोबर बायकोनी पण केलं, ती पण दोनदा जेवायला लागली, तर आपोआप घरातला नाश्ता बंद होतो, आपोआप मध्ये होणारा चहा बंद होतो. आणि मग काय होतं की ते सगळं वातावरण तसं तयार होतं आणि मग निर्धार टिकवायला सोपं जातं. नाही तर एक माणूस करत असेल आणि सगळे त्याला विरोध करत असतील आणि त्याचं कसं ते मोडतंय निर्धार हे बघत असतील तर ते अशक्य होऊन जातं. आता तुम्ही दारूबद्दल बोललात, तर तीच तुमच्या लाईफस्टाईलमध्ये अलाउड आहे का? त्या 55 मिनिटामध्ये? नाही, आता कसं आहे की म्हणजे आणि चॉकलेट, दारू म्हणजे हेच कधीतरी असे पदार्थ. म्हणजे आधी दारूविषयी सांगतो की दारू आता आपण फार्माकोलॉजीमध्ये वाचलेलं आहे की दारू काही औषध नाही, दारू काही अन्नपदार्थ नाही आहे. आणि शेक्सपियरनी फार चांगलं वाक्य म्हटलं आहे की इट स्टिम्युलेट्स द डिझायर बट टेक्स अवे द परफॉर्मन्स, असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे दारू प्या असं कुठेच डॉक्टर सांगणार नाही. परंतु आता काही लोक असे आहेत जगामध्ये की जे रोज 2-3 पेग घेतल्याशिवाय त्यांना होतच नाही. म्हणजे तुम्ही त्यांना काही सांगा, म्हणजे मी त्यांना काही सांगा नका घेऊ म्हटलं तर ते माझ्याकडेच येणार नाहीत उद्यापासून. म्हणजे त्यांना ते घ्यायचंच आहे, ते घेणारच आहेत. म्हणजे मी काहीही सांगितलं तरी फरक पडत नाही. अशा लोकांना आम्ही सांगतो की 55 मिनिटात खाणे-पिणे कार्यक्रम आटपा. तर लाईफस्टाईलवर त्याचा दुष्परिणाम होणार नाही, पण तुमचं लिव्हर आणि किडनी तुम्ही सांभाळा. कारण इट इज नॉट ए प्रोटेक्शन फॉर युअर लिव्हर अँड किडनी. त्याचं काय व्हायचं ते होणारच ते नुकसान. तर अशा पद्धतीने मग असं आम्ही सांगतो. आता चॉकलेट वगैरे गोष्टी आहेत किंवा मुळामध्ये कसं आहे की साखर कशातही मिक्स करून दिली तर ती ॲडिक्टिव्ह बनते. कोकोमध्ये असेल किंवा त्यामुळे ते ॲडिक्शन त्याच्यामुळे होतं. पण आता कसं आहे की समजा चॉकलेट काय मग आयुष्यभर खायचंच नाही का कोणी, असं नाही आहे. नॉन डायबेटिक असेल त्याला खायला परवानगी आहे, पण जेवणाच्या सुरुवातीला खा,
मध्ये मध्ये खाऊ नको एवढं आपण सांगतो. म्हणजे चॉकलेट खा असं कोणाला सांगत नाही, पण खात असेल तर ते 2 जेवणामध्ये सुरुवातीला खाल्लं तर काही बिघडत नाही. पण फूड हे ॲडिक्शन आहे नाही का? हो, बऱ्याच लोकांना ते ॲडिक्शन आहे की लोक खात राहतात. आणि दुसरं असं होतं की तुमच्या जठराची जी कॅपॅसिटी आहे, कारण इट इज अ मसल. जसं तुम्ही इतर मसल डेव्हलप करता तसंच तुम्ही स्टमकचं मसल पण डेव्हलप करू शकता. म्हणजे एखाद्या माणसाने ठरवलं की तो 2 पोळ्या खातोय आज, त्याने ठरवलं की मला 10 पोळ्या खायच्या आहेत, तर तो रोज चतकर पोळी वाढवून वर्ष दीड वर्षात 10 पोळ्या खाऊ शकतो. मग त्याचा स्टमकचा आकार वाढतो. हो. त्याच्यामुळे मग ते पोट भरल्याची फिलिंग येत नाही ना आधी. पण इट इज रिलेटेड टू ग्रेलिन सिक्रिशन आणि हो, ते आहेच ना. म्हणजे ब्रेनला पण- पण ते कनेक्टेड आहे ना. कनेक्टेड आहे ना. पण जसं तुम्ही खाण्याचं वाढवत जाता तसं स्टॅमिना कुठल्याही गोष्टीचा वाढतोच. आता ते त्याच्यावरनं मला एक मीम आठवलं. सगळ्या व्हॉट्सॲपवर हे मीम चालू होतं की दीक्षित सर म्हणतात 2दाच खा, म्हणजे मग तेवढ्याच वेळेला ते स्टमक एक्सपॅन्ड होईल. आणि मग काही असे म्हणतात दर 1 तासाला खा, दर 2 तासाला खा. मग काही जण त्याच्यावर असं मीम होतं की आम्ही दर 2 तासाला दीक्षित सरांनी सांगितलेलं 55 मिनटं खातो. तर बरोबर हे आहे. कन्फ्युजन आहे. म्हणजे दर 1 तासाला, दर 2 तासाला, म्हणजे मला एक डाएट माहिती होतं की दर 1 तासाला ब्रेडचा एकच ब्रेड खायचा किंवा एक थ्रिप्टिन बिस्किट खायचं. पण त्यांचं पण काहीतरी त्याच्यामध्ये सायन्स होतं नाही का, आणि लोकांचं वजन पण कमी व्हायची. तर त्याविषयी तुम्ही काहीतरी सांगा. नाही, काय झालं की मल्टिपल टाईम खाण्याबद्दलचे डाएट प्लॅन मी पण ऐकले त्याच्याबद्दल, किंवा 2-2 तासाला खा. मग काय होतं याच्यामध्ये की आपल्याला हे बघायला लागतं की सांगणारा माणूस कोण आहे. म्हणजे मला लोक विचारतात, कारण अनेक गोष्टी आहेत, मला ओपिनियन विचारतात. मी म्हटलं दुसऱ्याबद्दल काय मी ओपिनियन देत नाही. म्हणजे मला माहिती आहे किंवा मी सांगतो ते बरोबर आहे, ते तुम्ही करा, त्याचा फायदा होईल. पण ही जी इन्शुलिनची थेअरी जी आहे, आणि ही सायंटिफिकली नोन आहे, त्याच्यासाठी पुरावे आहेत. आता म्हणजे आम्ही देखील रिसर्च पेपर अनेक पब्लिश केलेत की कमी खा किंवा जास्त खा, इन्शुलिन तेवढंच तयार होतं. अशा प्रकारचं जे आम्ही 18 व्हॉलंटियर्सवर प्रयोग केला आहे. तसं तर डायबेटॉलॉजीच्या पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. विल्यम्स टेक्स्टबुकमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्यांनी 20% कॅलरीज ब्रेकफास्टमध्ये दिल्या, 40% लंच आणि 40% डिनरला दिल्या. आणि त्यांचं ऑब्झर्वेशन असं आहे की इन्शुलिन सिक्रिशन वॉज फाउंड टू बी मोर ऑर लेस द सेम. हे डॉक्टर दीक्षित म्हणत नाही आहे, हे डॉक्टर विल्यम्स म्हणतोय, ज्यांनी डायबेटॉलॉजीसाठी पुस्तक लिहिलं. 18 व्हॉलंटियर्सचा आम्ही प्रयोग केला. त्यांना X, 2X आणि 3X क्वांटिटी फूड खायला दिलं आणि इन्शुलिन लेवल टेस्ट केल्या 0, 10 आणि 60 मिनिट्सला. त्याचं कन्क्लुजन असं निघालं की देर इज नो लिनियर रिलेशनशिप बिटवीन क्वांटिटी ऑफ फूड कन्झ्युम्ड अँड इन्शुलिन सिक्रेटेड. म्हणजे जास्त खाल्लं म्हणजे जास्त इन्शुलिन तयार झालं असं नाही झालं त्याच्यामध्ये, आणि तो पेपर पब्लिश झाला. त्याच्यामुळे मी जे म्हणतो आहे की वारंवार खाल्ल्याने वारंवार इन्शुलिन तयार होतं आणि त्याच्यामुळे इन्शुलिन लेवल वाढते. आणि हायपर इन्शुलिनेमिया इज अ नोन एव्हिल. याच्याबद्दल काय सगळ्या डॉक्टरमध्ये एकमत आहे की आणि वजन वाढतं, चरबी वाढते, हायपर टेन्शन होतं, बॅड कोलेस्ट्रॉल वाढतो, अथेरोस्क्लेरोटिक चेंजेस होतात, हार्ट अटॅकचा चान्स वाढतो, टाईप 2 इन्शुलिन रेझिस्टन्स येतो, टाईप 2 डायबिटीस होतं. हे सगळं नोन आहे. फक्त वारंवार खाल्ल्याने इन्शुलिन वाढतं हे एकदा आपण मान्य केलं की मग या गोष्टी सोप्या होऊन जातात. आणि म्हणून जे कोणी लोक असं म्हणत असतील की 2-2 तासाला खा, त्यांना माझं म्हणणं एवढंच असतं. म्हणजे मी माझ्या प्रत्येक व्याख्यानात हे सांगतो की माझ्यावर विश्वास ठेवायची आवश्यकता नाही. स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा. 3 महिने तुम्ही असं करा की 2-2 तासाला खा. फक्त काय करा की HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन, पोटाचा घेर, वजन हे मोजून घ्या. 3 महिन्यांनी परत मोजा. तुमच्या लक्षात येईल की सगळं वाढलेलं आहे. मग ते सोडा आणि मी सांगतो ते करा. परत 3 महिन्यांनी मोजा, लक्षात येईल सगळं कमी झालं आहे. तुम्हाला स्वतःसाठी पुरावा मिळेल. त्यामुळे कोण काय करतं आहे आणि कोण काय म्हणते याच्यापेक्षा आपल्याला जे माहिती आहे ते बरोबर आहे, ते लोकांनी करावं असं मला वाटतं. पण आता बऱ्याचदा म्हणजे हा एक संशोधनाचा विषय आहे की काही म्हणतात की मी फॅट आहे पण मी फिट आहे. तर वेट लॉस आणि फॅट लॉस तसं बघायला गेलं तर वेगळ्या गोष्टी आहेत ना. म्हणजे आपण म्हणतो ना की फॅट पर्सेंटेज इतकं पाहिजे. तर काही लोक अशी असतात चांगली फॅट पण एकदम फिट असतात आणि मे बी त्यांचं HbA1c आणि इन्सुलिन नसेल पण वाढलेलं. तर फॅट लॉस आणि वेट लॉस ह्याच्यामध्ये काय एक्झॅक्ट फरक आहे आणि आपल्या लाईफस्टाईलनी त्याच्यामध्ये एक्झॅक्ट दोन्हीमध्ये काय फरक आहे? म्हणजे कसं आहे की काही लोक तुम्ही बघितले तर ते ओव्हरऑल लठ्ठ असतात. म्हणजे त्यांचं सबक्युटेनियस फॅट असंच बघितलं सगळीकडे ते लठ्ठ असतात. म्हणजे पाय, हात, नुसतंच त्यांची ढेरी सुटलेली नसते. पण मेजॉरिटी लोक असे असतात की ज्यांची पोटं सुटलेली असतात. म्हणजे सेंट्रल ओबेसिटी ज्याला आपण म्हणतो, किंवा पेरिफरल ओबेसिटी म्हणजे हिप्सवर जास्त हे असतं.
तर आता काय होतं की जेनेटिक फॅक्टरनुसार कॉन्स्टिट्यूशन काही लोकांचं वेगळ्या प्रकारचं असू शकतं आणि काही लोकांचं वजन जास्त असतं, BMI जास्त असतो, पण त्यांचे मसल जास्त असतात. म्हणजे एक फेमस स्टडी आहे डॉक्टर याज्ञिकनी केलेला केस रिपोर्ट, की ते आणि दुसरा युरोपियन त्यांचा एक डॉक्टर मित्र आणि दोघांचं BMI 22 वगैरे काहीतरी असं आहे. पण त्या युरोपियन माणसांमध्ये फॅट पर्सेंट काहीतरी 10-12 आणि यांच्यामध्ये 20-22% आहे. म्हणजे आपल्याकडे फॅट डिस्ट्रीब्युशन इंडियन्समध्ये वेगळ्या प्रकारचं आहे. त्यामुळे वजन नुसतं आता वजन कमी होतं आहे, पण काय कमी होतं आहे? फॅट कमी होतं आहे का मसल? असं खूप लोकांना प्रश्न असतो. म्हणून जेव्हा तुमचं इंच लॉस होतं, म्हणजे पोटाचा घेर कमी होतो, तेव्हा डेफिनेटली ते फॅट लॉस झालेलं असतं. कारण पोटात तुम्हाला काही अशी मसल नसतात, तुम्हाला चरबीच असते ती सगळी. त्याच्यामुळे आम्ही जे सांगतो त्याने तुम्हाला इंच लॉस 1.5 इंच आम्ही म्हणतो की 6 महिन्यात जवळपास होतो. तर फॅट लॉस होणं आवश्यक आहे. वजन तुमचं वाढलं तरी चालेल. म्हणजे तुम्ही बॉडी बिल्डिंग करत असाल आणि मसलचं मास वाढलं, चांगली गोष्ट आहे. पण माझे सर मला जे सांगायचे मला अगदी सोपं आणि साधं सर्वसामान्यांना समजण्यासारखं, की तुमच्या छातीच्या पुढे तुमचं पोट यायला लागलं, म्हणजे तुमची बोट बुडायला लागली असं समजा. पण म्हणजे असं काही फिक्स नाही आहे की इतकंच फॅट पर्सेंटेज नाही, आहे. ते आहे. फॅट पर्सेंट सायंटिफिकली सांगायचं ते बरोबरच आहे. परंतु ते कुठे आहे? ते जर ढेरीमध्ये असेल, तर ते खूपच वाईट आहे. म्हणजे ॲब्डॉमिनल ओबेसिटी ॲब्डॉमिनल ओबेसिटी इज व्हेरी बॅड. का? कारण ते इट ॲक्ट्स लाईक हॉर्मोन्स म्हणजे आणि त्याच्यामुळे जे काही सगळे रिस्क फॅक्टर आपण म्हणतो की हायपरटेन्शन आहे, डायबिटीज आहे, स्ट्रोक आहे, सगळे त्याच्याशी रिलेटेड आहेत. म्हणून ते वाईट आहे. म्हणजे थोडक्यात पोटावरची चरबी डेफिनेटली कमी Definitely करायला कमी हवी. करायलाच पाहिजे. पण आता आपण बघतो की बऱ्याचदा अजून एक प्रश्न की विशेषतः स्त्रिया त्या एक 40शी नंतर हळूहळू वजन वाढायला लागतं. त्याच्या आधी त्यांच्या बिझी असतात सगळ्या घराकडे बघण्यामध्ये. मग ते आता ब्लड रिपोर्ट्स पण करत नाहीत, वेळच नसतो कोणाला आणि हळूहळू मेनोपॉजला यायला लागतात. मग अशा वेळेला आणि त्यांचं खाणं पण थोडं असतं कारण त्या घाईघाईने उरलं सुरलं खातात असं. तर मग महिलांनी पण हाच पॅटर्न फॉलो करायचा की त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी वेगळं सांगणार? नाही, पॅटर्न तर हाच आहे. परंतु होतं कसं की खूप महिला ज्या असतात त्या थायरॉईडवर त्याचा ब्लेम टाकत असतात की मला हायपोथायरॉईड. तर काय आजकाल 40च्या पुढे तुम्ही पाहिलं तर मला वाटतं प्रत्येक तिसऱ्या महिलेला हायपोथायरॉइडिझम असतं. त्या म्हणतात आमचं थायरॉईडमुळे वजन वाढलं. पण थायरॉईडचं आपण बघितलं तर काय 2.5-3 किलो वजन वाढतं. खूप काही असं 25 किलो वाढू शकत नाही. आता मेनोपॉजचं मात्र डेफिनेट आहे की हॉर्मोनल डिस्टर्बन्समुळे 7-8-10 किलो वजन 45 ते 50 या वयामध्ये वाढू शकतं. आता त्यांचं वजन वाढलेलं असतं कारण स्वतःकडे लक्ष दिलेलं नसतं. त्याच्यात डिलिव्हरीज होतात. त्या डिलिव्हरीमध्ये आपल्याकडे त्यांना म्हणजे सगळ्यात मिळतं असं नाही, पण तुपाचा शिरा, अग्राणी, मग ते वजन नाही म्हणजे ते वाढलेलं वजन असतं. म्हणजे असं मी सांगतो माझ्या व्याख्यानात नेहमीच किंवा लग्नाच्या वेळेला 45, पहिलं बाळंतपण झालं की 55, दुसरं झालं की 65 आणि आता सगळं स्थिरस्थळ झालं तर 75 किलोवर गाडी घेऊन थांबलेली पण असते. खरं आहे ते. हो, पण ते वाईट आहे हे जोपर्यंत कळत नाही, म्हणजे लोकांना हे असं होतच असतं ना. हे आसपास सगळं असंच झालेलं आहे. म्हणजे त्या बाईच्या बहिणीला पण तेच झालं आहे. तिच्या जावेला पण तेच झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतच नाही की हे काहीतरी वेगळं आहे म्हणून. पण जर मग महिला जर असं आपण म्हटलं की 40च्या पुढे सगळ्यांनाच असं होत असेल, तर मग युरोपियन महिलांना का होत नाही बरं? किंवा US मधल्या ज्या महिला असतात त्यांना का होत नाही? मग त्या काय असं वेगळं असतात? शेवटी महिला सगळ्या सारख्याच आहेत. पण स्वतःकडे लक्ष देणारं, फिटनेसमध्ये इंटरेस्ट असणं, खाण्याकडे लक्ष असणं, हे सगळं केलं तर तुम्ही आपल्याकडे महिला बघताच की काही, की 35 आणि 40 आणि 45 वर्ष मॅरेथॉन पळतात. मेरी कोमसारखी एखादी बाई, ती पण त्याच वयाची होती ना. सांगायचा उद्देश काय की असं ज्याला आपण म्हणू किंवा परिस्थिती वश होणे, की वय वाढलं म्हणजे असंच होणार आहे, तर त्याला काही अर्थ नाही. तुमच्या हातातल्या गोष्टी तुम्ही करायलाच पाहिजेत. आणि मग त्या म्हणतात की हे कधी वाढलं कळलंच नाही. हळूहळू गेल्या 20-25 वर्षामध्ये हो, 20-25 असंच किलो. होतं ना, की म्हणजे दरवर्षी तुमचं जर 1.5-2 किलो वजन वाढलं, तर लग्न होऊन 20 वर्षांनी तुम्ही 35 किलो वाढलेले असता आणि ते कळतच नाही कारण हळूहळू वाढलेलं असतं ना ते. पण आता जर वजन जर वाढलेलं आहे आणि माझं तुम्ही म्हणता तसं HbA1c आणि सगळं नॉर्मल आहे, तरी पण मी हे करायचं का? हे करण्याचं म्हणजे काय, मुळामध्ये वजन कमी होणं हा याचा साईड इफेक्ट आहे. डायबिटीज प्रिव्हेंट होणं, डायबिटीज रिव्हर्ट होणं हा या लाईफस्टाईलचा मेन इफेक्ट आहे. आणि नुसतं डायबिटीसच नाही, वजन कमी झालं, ब्लड प्रेशरची गोळी कमी होते.
वजन कमी झालं. अनेक महिलांचं मी बघतो की थायरॉईडच्या गोळ्या बंद होतात. माझ्याकडे 3 केसेस अशा आहेत की सोरियासिसवर त्यांना फायदा झाला. आता कसं झालं मला माहीत नाही. म्हणजे आम्ही काही ते म्हणत नाही की याच्यामुळे झालं. पण 3 लोकं असे आहेत की ते म्हणतात की आमचा सोरियासिस कमी झाला याच्यामुळे. कदाचित तो ऑटोइम्यून किंवा कुठला इम्युनिटीमधून काय होत असेल, आय डोंट नो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पॉझिटिव्हिटी येते अंगात तुमच्या. एनर्जी लेव्हल वाढते. लोकं काम करायचा उत्साह वाढतो लोकांचा. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी अनेक वेळा लेक्चरमध्ये सांगतो की महिलांना की आता तुम्हाला 2 स्वयंपाक करायचा आहे ना. आता तुमचे 4 तास वाचले. तुम्हाला एम-ए करायचं होतं. तुम्हाला काही करायचं होतं तुम्ही आता करा ना मग. म्हणजे याचे इतके फायदे आहेत वेगळ्या प्रकारे. म्हणजे मेडिकल तर फायदे आहेतच. पण सोशल इकॉनॉमिक फायदेसुद्धा एवढे आहेत की विचारता सोय नाही. आता तुम्ही म्हणालात ना ऑटोइम्यून, तर मला आठवतं 3-4 वर्षापूर्वी मला वाटतं ऑटोफॅजीबद्दल नोबेल प्राईज मिळालं होतं. तर आता फास्टिंग हॅज ऑल्सो बिकम व्हेरी पॉप्युलर. म्हणजे आयुर्वेदामध्ये पण तेच सांगितलेलं नाही का, आठवड्याला एकदा एक आपण उपास करावा. तर दीक्षित डाएटमध्ये उपास आहे का? तुमचं उपासाविषयी काय मत आहे? म्हणजे फास्टिंग ही निसर्गाने म्हणणं की आपल्याला दिलेली देणगी असं मी समजतो. की तुमचं सगळं ओव्हरऑलिंग जे आहे, जसं आपण गाडी रिपेअरिंग टाकतो आणि त्याचं ओव्हरऑलिंग करतो, तसं तुमच्या सगळ्या सिस्टीमचं ओव्हरऑलिंग होणं आवश्यकच असतं. आणि म्हणून फास्टिंग तर महत्त्वाचंच आहे. आणि फास्टिंगमध्ये तर आता सिद्धच झालेलं आहे किंवा तुमच्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात. फक्त ते व्हायला तुमचं फास्टिंग 36 तासापेक्षा जास्त असायला लागतं. म्हणजे 10 तास फास्टिंग करून होत नाही ते. पण फास्टिंग करणं हे डेफिनेटली फायदेशीर आहे. आणि आता फक्त कसं होतं की डायबिटीसच्या लोकांना आम्ही सांगतो करू नका. कारण मेडिसिन चालू असतात. आणि पण बाकी नॉर्मल माणसाने काहीच हरकत नाही करायला. आणि मग आठवड्यातून एकदा करा, 15 दिवसातून एकदा करा. एकादशी लोकं म्हणतात. एकादशी करा. शेवटी कसं कुठली गोष्ट रिलिजनला जोडली तुम्ही, त्याच्यामध्ये एक रेग्युलॅरिटी येते. पण आपल्याकडे फास्टिंग म्हणजे एकादशी दुप्पट खाशी आहे. हां, तशा प्रकारे देतात. मोठ्या एकादशा दोन्ही ज्या असतात. आषाढी, कार्तिकी. ते आता दुप्पट खाशीसाठी फेमस आहेत. पण उपास करणारे पण लोक आहेत किंवा संकष्टीला करणारे आहेत, दर मंगळवारी करणारे आहेत. पण वी शुड एन्करेज दॅट. पण आता तुम्ही कसं, म्हणजे जे काही वर्ष कधी सुरू केलं तुम्ही हे मी 2012 स्वतः हे 2012 पासून चालू केलं पासून, फॉलो म्हणजे आता करायला. ऑलमोस्ट 12 वर्ष होत 12 आली वर्ष त्याला. होऊन गेले. हो. तर 12 वर्षापूर्वी तुम्ही जे लोकांना सांगत होता आणि आज जे सांगताय ते हळूहळू तुम्ही पण इव्हॉल्व केलं. डेफिनेटली. तर तुम्ही आता ते फास्टिंग त्याच्यामध्ये करणार का? म्हणजे थोडंसं म्हणजे पूर्वी include? काय होतं की मी अशा फास्टिंगबद्दल टीका करायचो की ज्याला अडमधडम फास्टिंग म्हणायचं. म्हणजे कसं की बाबा काही लोक सोमवार मंगळवार जेवले किंवा बुधवारी जेवले तर गुरुवारचा उपास, मग शुक्रवारचा उपास, मग शनिवारचा उपास. आणि मग काय होतं की हे जे, आणि मग एकादशी आली, मध्ये काहीतरी आलं, तर मग त्यांचं कन्सिस्टन्सी राहत नाही. तेव्हा असं म्हणजे स्टार्वेशन सिग्नल जो असतो की आपल्याला आत्ता खायला मिळालं आणि पुढे कधी खायला मिळेल ह्याचा काही अंदाज नाही, असं शरीराला जर वाटलं तर नॅचरली इट ट्राईज टू स्टोअर फॅट्स. म्हणून मी अशा अडमधडम उपवास करण्याला त्यावेळेला विरोध करायचो. पण तुम्ही रेग्युलरली काही करणार असाल किंवा दर आठवड्याला माझा सोमवारी उपवास आहे, तर दॅट इज ओके. पण इट इज गुड ना, म्हणजे 24 तास फास्टिंग इज उपास गुड. करणं. येस, इट इज गुड. इट इज म्हणजे विल इट बर्न माय फॅट? नाही, बर्न फॅट म्हणजे इफ यू डोंट ईट यू रिक्वायर 2000 कॅलरीज. तुमचं ग्लायकोजन बर्न होईल. आधी तुमच्या रक्तातली ग्लुकोज बर्न होईल ब्रेनसाठी आवश्यक ठेवून. मग ग्लायकोजन बर्न होईल. ग्लायकोजन बर्न झाला की तुम्हाला फॅटला हात लागेल. यू विल बर्न युअर फॅट्स. तो पिरियड किती पाहिजे? 24 तास, 36 तास, 72 तास? तसं पाहायला गेलं तर 16-17 तासांपासून कुठलाही पिरियड असला पुढे त्याचा उपयोगच पण होईल. हे इन्सुलिन खाली आलं कीच मग फॅट लॉस? इन्सुलिन खाली आलं कीच फॅट बर्न होणार, हे 100%. त्यामुळे फास्टिंग इज गुड अकॉर्डिंग फास्टिंग. टू आणि यू. या डाएट प्लॅनमध्ये काय सांगितलेलं आहे की 2दा जेव्हा म्हटलं आपोआप तुमचं 12 ते 16 तास फास्टिंग होतंच. मग सकाळी उठल्यावर चहा चालेल? चहा, दूध? आता याच्यात कसं आहे की तुम्ही आता नॉन डायबेटिक आहात की डायबेटिक आहात त्याच्यावर अवलंबून आहे. तर नॉन डायबेटिक असाल तर तुम्हाला बिनसाखरेचा चहा घेतलेला चालतो. 25% दूध घातलेला पातळ चहा, ताक चालतं, शहाळ्याचं पाणी दिवसातून एकदा चालतं किंवा लिंबू पाणी चालेल, ब्लॅक टी, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी विदाऊट फ्लेवर, तेही चालतं सगळं. साखर टाकू नका फक्त. आणि डायबिटीज डायबेटिक असेल तर ब्लॅक टी, ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी. म्हणजे त्यांना हे शहाळ्याचं पाणी, लिंबू पाणी, 25% दुधाचा पातळ चहा वगैरे हे त्यांना चालणार नाही डायबिटीज. लिंबू पाणी का नाही चालणार? आता लिंबू पाण्याचा प्रॉब्लेम कार्बोहायड्रेट त्याच्यामध्ये आहे. शेवटी कसं सगळं इन्शुलिन सिक्रेशनशी संबंधित आहे. लिंबू पाण्याची अडचण अशी होते की बऱ्याच वेळा आपण लोकांना सांगायला गेलो की लिंबू पाणी चालतं. आता मी 2 थेंब पिळतो लिंबाचे, तुम्ही अर्ध लिंबू टाकता, अजून कोणी 1 लिंबू टाकेल, त्याच्यावर काही नियंत्रण नाही.
त्याच्यापेक्षा नका त्या भानगडीत पडू. पाणी बेस्ट असं आम्ही सांगतो. पण ब्लॅक टी इज ओके. प्लेन ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी पण चालते. पण त्यांनी इन्सुलिन नाही सिक्रेट त्याने होणार. इन्शुलिन नाही. हे आम्ही जे एक प्रयोग केले व्हॉलंटियर्सवर, त्यातून आमच्या लक्षात आलं. पण मग तुम्ही ते जे हल्ली असतं ना CGM म्हणजे कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटर, ते लावून कोणी म्हणजे करावेत का प्रयोग, की डू यू नाही, रेकमेंड काय दॅट? होतं त्याने ग्लुकोज कळेल तुम्हाला. आमचा कन्सर्न इन्शुलिनशी आहे. म्हणून आम्ही काय जवळपास एक 52-53 पदार्थ खाऊन 300-350 लोकांनी, म्हणजे काही 10 लोकांनी एक पदार्थ, 8 लोकांनी दुसरा पदार्थ, असं मग काही लोकांनी अंड्याचं व्हाईट खाल्लं, काही लोकांनी चीज क्यूब खाल्ले, असं वेगळ्या प्रकारचे आम्ही प्रयोग केले. माझ्या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे सगळा. तर त्याच्यातून कशाने इन्शुलिन सिक्रेट होतं, कशाने होत नाही, असं आम्ही बघून जे कॉमन गोष्टी सापडल्या त्या आम्ही सांगितल्या. मग अंड्यानी होतं? म्हणजे बऱ्याचदा असा समज होता की एग व्हाईटमुळे इन्शुलिन सिक्रेट होत नाही, पण ॲक्च्युली प्रोटीन्समुळे अनप्रेडिक्टेबल इन्क्रीज होते इन्शुलिनमध्ये. हे पण मला माहिती नव्हतं म्हणजे. नाही, असं होतं म्हणून. आणि इन्शुलिन इंडेक्स अँड ग्लायसेमिक इंडेक्स डोंट गो हँड इन हँड. सो व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट इज इन्शुलिन इज मोर इंडेक्स. इम्पॉर्टंट. पण मी जर असेच दिवसभर असं काही खात राहिले की ज्यामुळे माझं म्हणजे इन्सुलिन नाही सिक्रेट होणार, म्हणजे फॉर एक्झाम्पल कीटो डाएट, म्हणजे मी स्वतः काही काळ कीटो डाएट केलं कारण मला माझं फॅट लॉस करायचा होता. मग त्याच्यामध्ये मी चीज खाल्लं किंवा क्रीम खाल्लं किंवा पनीर खाल्लं. मग म्हणजे मी जस्ट एक केस स्टडी म्हणून सांगते की मी एक 3 महिने केलं आणि त्याच्यामध्ये कॅलरीज मोजलेल्या होत्या, फॅट किती आहे ते एक्झॅक्ट फॉलो केलं होतं आणि मला चांगला लॉस मिळाला. तर जर काही काळापुरतं जर कीटो केलं तर तुमचं काय मत आहे तुम्ही त्याविषयी? अंडर सुपरविजन केलं असेल ना, हो ती एक गोष्ट आहे. 3 महिनेच केलं ना, हो. ही दुसरी गोष्ट आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसाला जर करायचं असेल तर तो काय करेल? तेच मला विचारायचं तो आहे. करू शकणार नाही ते, कारण ते सस्टेनेबल नाही आहे. म्हणजे जर मी तुम्हाला म्हटलं की 20 ग्रॅम कार्बोहायड्रेट खायचे आहेत तुम्हाला, की 40 ग्रॅम कार्बोहायड्रेट खायचे आहेत, तुम्हाला शक्य आहे. कारण तुम्हाला कोणीतरी सांगितलं असेल की बाबा ह्या पदार्थ खाल्ला की 40 ग्रॅम मिळेल. सर्वसामान्य माणसा तो कार्बोहायड्रेट खात नाही आणि प्रोटीन खात नाही. तो पोळी खातो, भाकरी खातो. त्यामुळे कीटो डाएटचा शॉर्ट टर्ममध्ये नक्कीच फायदा होईल, पण लाँग टर्ममध्ये ते सस्टेनेबल नाही आहे. त्याच्यामुळे तर कोणाला कीटो डाएट जमत असेल, समजा एखाद्याला अगदी क्रॅश कोर्ससारखं करायचं असेल 3 महिने, आणि मग त्याला मग नंतर तो या लाईफस्टाईल येऊ शकतो, असं काही नाही. म्हणजे कीटो डाएटबद्दल चांगल्या गोष्टी खूप दिसून येतात. म्हणजे लो कार्ब हाय फॅट डाएट वगैरे जे आहेत सगळे, त्याचे फायदे दिसत आहेत, नाही असं नाही. त्याच्याविषयी खूप चांगले त्याच्याबद्दल रिसर्चसुद्धा चांगले आहेत की त्याच्यामुळे लिपिड प्रोफाईल इम्प्रूव्ह होतो, त्याच्यामुळे डायबिटीसमध्ये फायदा होतो, असं आहे. फक्त अडचण एवढीच आहे की ते सस्टेनेबल नाही. पण असं कोणी लाँग टर्म केलं तर कुठल्याही प्रकारचं डाएट की ज्याच्यामध्ये तुम्ही, कारण तुम्ही इन्सुलिन इंडेक्सबद्दल म्हणताय आणि खरंच कीटो खूप पॉप्युलर आहे आणि लोक त्याच्यामुळेच म्हणजे बरेच डायटिशियन डाएट म्हणून जे देतात ते ते keto तशाच diet प्रकारचं असतं, लो कार्ब आणि असं, आणि पण 4 वेळा खायला देतात. म्हणजे हां, मग ते ठीक आहे खा ना. जर असं. 4 वेळा तुम्ही फॅट खाल्ला तर इन्शुलिन सिक्रेट होणारच नाही तुमचं. पण इज इट गुड फॉर हेल्थ? लाँग टर्ममध्ये मुळात कसं आहे का, आता हे कीटो डाएट 5 वर्ष केलेले लोक तुम्हाला माहिती आहेत का? मला नाही माहिती. 3 महिने करणारे मला माहिती आहेत खूप. पण कदाचित म्हणजे माहीत नाही किंवा 2 वर्षांनी काय होत असेल, की कोलेस्ट्रॉल लेवल वाढते का, प्लॅक डिपॉझिट होतात का, स्ट्रोकचा चान्स वाढतो का, याच्याविषयीचे अभ्यास नाही आहेत. म्हणजे 12 आठवड्यात काय झालं याचे अभ्यास आहेत आणि ते चांगले, म्हणजे त्याचे रिझल्ट चांगले आहेत. पण सस्टेनेबल नसल्यामुळे त्याचे लाँग टर्म स्टडीज किंवा कोणी 8 वर्ष केलं, 5 वर्ष केलं, मग काय झालं ते आपल्याकडे नाही आहे. ती अडचण आहे फक्त. हां, पण म्हणजे कंटिन्युअस, आता त्याच्या पुढचंच थोडा एक्सटेन्शनचा प्रश्न म्हणजे कंटिन्युअस जर लो कार्ब खाल्लं का, कारण मला बरेच लोक असं माहिती आहेत, कारण शेवटी डॉक्टर्स आणि डायटिशियनसुद्धा अशाच प्रकारे सांगतात की तुम्ही सेम, म्हणजे त्याचा मागचा फॉर्म्युला तोच आहे की इन्सुलिन कमी म्हणून लो कार्ब पण 3 आणि 4 वेळा खाल्लं तर विल इट बी सेम, म्हणजे इतकंच इफेक्टिव्ह होईल का तुमच्या डाएट प्लॅनसारखं? मला नाही असं वाटत, कारण तुम्ही 2 वेळा खाणं म्हणजे शेवटी कसं, इन्शुलिन तुम्ही कमी केल्याशिवाय पुढचं काही घडणार नाही. तुम्ही मल्टिपल टाईम खाल्लं तर तुमचं इन्शुलिन तेवढ्या वेळा सिक्रेट होणार आणि तुम्हाला नुकसान होणार, हे नक्की. आता ICMR सुद्धा काय सांगतं आहे की तुमच्या कॅलरीजपैकी एक 45% कॅलरीज तुम्हाला सिरियल्समधून मिळाव्यात, बाकीच्या 15-20% त्या तुम्हाला पल्सेसपासून मिळाव्यात. त्यांनी सांगितलं की तुम्ही जवळपास 30% कॅलरीज तुम्हाला फॅट्समधून मिळाव्यात. सांगितलं आता नवीन ज्या गाईडलाईन आल्या त्या त्यांनी सिरियल्स आणि हे कमी करायला सांगितलं, हे सांगितलं आहे. फक्त कसं होतं की हे सांगणं फार सोपं आहे, पण आज प्रोटीनची किंमत किती आहे?
म्हणजे गव्हाची किंमत किती आहे आणि डाळीची किंमत किती आहे. गहू जर 50 रुपये असेल तर डाळ 200 रुपये आहे. हा जो डिफरन्स आहे हा देश म्हणून अवघड आहे. म्हणून मग लोक काय करतात की बाबा ठीक आहे 50 ग्रॅम प्रोटीन पाहिजे असेल तर 500 ग्रॅम गहू खा. कारण ते ते परवडण्यासारखं आहे ना. रेशनवर तेच देणं परवडण्यासारखं आहे. हा त्याच्यामध्ये तो पण भाग आहे. पण आता म्हणजे कार्बोहायड्रेट कमी करा हा अगदी युनिव्हर्सल सल्ला आहे, विशेषतः भारतामध्ये. कारण 80% कार्बोहायड्रेट खाणार लोक आहेत आपण. तर 80%वरून तुम्हाला 50-55% यायचं असेल तरी देखील खूप फायदा होईल. आणि हे हल्ली जे जिममध्ये गेल्यानंतर प्रोटीन पावडर्स आणि आर्टिफिशियल स्वीटनर्स हे फार सर्रास वापरलं जातं. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? हां, म्हणजे आर्टिफिशियल स्वीटनरबद्दल आधी सांगतो की बरेचसे डायबिटिक लोक काही ठिकाणी डायबिटिक मिठाई असतात. त्याच्यामध्ये भरपूर स्वीटनर घातलेलं असतं. म्हणजे मी बघितलं की लोक अगदी अर्धी मूठ भरून गोळ्या खिरीमध्ये टाकणारे की ते तेवढं गोड गोड लागावं छान म्हणून. आता आम्ही जो अभ्यास केला असं लक्षात आलं की बाबा अगदी तुम्ही ते स्वीटनर आर्टिफिशियल जरी घेतलं तरी त्याने इन्शुलिन सिक्रेट होतं. स्वीटनरने? म्हणजे कॅलरीज नसतात, ग्लुकोज नसते, पण त्या टेस्टमुळे हो. स्वीट टेस्टमुळे ते इन्शुलिन सिक्रेट होतं. म्हणून आम्ही आमच्या लाईफस्टाईलमध्ये आर्टिफिशियल स्वीटनर घेऊ नका असं सांगतो. आता सोडा असतो तो? सोडा म्हणजे नुसता सोडा की नुसता सोडा? नाही, स्वीटनर नसेल तर सोड्याचा नाही प्रॉब्लेम. नुसत्या सोड्याने गॅस असतो इन्सुलिन नाही होत? नाही, कार्बन डायऑक्साईड आणि हे असतं त्याने नाही सिक्रेट होणार. तर त्याच्यामुळे आर्टिफिशियल स्वीटनरला आम्ही नाही म्हणतो. दुसरी गोष्ट म्हणजे आर्टिफिशियल स्वीटनर्स त्याच्या काही स्वीटनर्सच्या ह्यानी कॅन्सर होतात वगैरे अशा प्रकारचे पण अभ्यास आहेत. आता ते काही सिद्ध झालेलं नाही की होतातच म्हणून. पण मग ते तुमच्यामुळे सिद्ध व्हायची तुम्ही वाट बघताय का की केस स्टडी तुम्ही खाऊन तुम्हाला झालं म्हणून. त्याची गरज मुळामध्ये तुम्हाला हे सगळी जे आहे हे सवयीचा भाग आहे की मला चहामध्ये 2 चमचे साखर घातल्याशिवाय समाधान होत नाही. तेच जर मी समजा पुढचा आठवडाभर 1.5 चमचा साखर घातली तर मला 1.5 चमचा साखर आवडायला लागते. मी ते जर बंद केलं तर मला बिनसाखरेचा चहा आवडायला लागतो. मग हे जर असेल तर मग त्याला एवढं कशाला आपण महत्त्व द्यायचं? काहीतरी गोड टाकलंच पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे याची काही आवश्यकता नाही. आणि प्रोटीन सप्लिमेंटबद्दल तुम्ही जे बोललात, सुदैवाने अगदी आत्ताच जी गाईडलाईन आली आहे त्याच्यामध्ये इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च आणि त्यांनी पण हेच सांगितलं आहे की प्रोटीन सोर्स म्हणून आणि मसल बिल्डिंगसाठी म्हणून तुम्ही प्रोटीन सप्लिमेंट घेणं हे चुकीचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण त्याच्यामुळे मुळामध्ये कसं आहे की तुमच्या अन्नातून तुम्हाला प्रोटीन मिळावे आणि आपल्याला खूप जास्त प्रोटीन लागत नाहीत. म्हणजे 0.83 ग्रॅम्स पर किलोग्राम बॉडी वेट. नॉट 1.5? 1.5 नाही, 0.80 ॲक्च्युली ते 0.63 टू समथिंग आहे. तर 0.83 ऑप्टिमम आहे. म्हणजे 60 किलोच्या माणसाला 50 ग्रॅम प्रोटीन लागतं. अच्छा, एवढंच? त्याच्यामुळे तुम्हाला इझिली तुमच्या सिरियल्स, पल्सेस, दूध, आता ICMRने 300 मिलीलिटर दूध प्यायला सांगितलं सगळ्यांना. कुठलं, गाईचं की म्हशीचं? नाही, त्यांनी असं कुठलं? मिल्क म्हटलंय. अच्छा. पण जास्ती करून गाई म्हशीचं दूध जे काय असेल त्याच्यामध्ये प्रोटीन तुम्हाला 7.5-8 ग्रॅम प्रोटीन मिळतात, कॅलरीज मिळतात. तसं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अन्नातून प्रोटीन मिळवा हा त्यातला महत्त्वाचा मेसेज आहे. याच्यामध्ये कसं होतं की एक तर प्रोटीन खूप महाग आहेत. म्हणजे 1 किलोचा डबा घेतला तर 3,500-4,000 रुपये लागतात. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये काय काय मिसळलेलं असतं. त्याच्यामध्ये ॲनाबॉलिक स्टेरॉइड असतात का किंवा काय, यू नेव्हर नो. आणि अशा अनेक उदाहरणं आहेत की ते सप्लिमेंट घेऊन त्यांनी बॉडी वाढवली, नंतर काय ते झालं आणि मग एकदम त्यांच्यावर काहीतरी परिणाम झाले. अशा अनेक आपण उदाहरणं वाचतो. त्यामुळे इट्स अ गुड थिंग किंवा ICMR सारख्या संस्थेने आता सांगितले की सप्लिमेंटपासून थोडं दूर राहा. आणि दुसरं म्हणजे हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम प्रकार निघालेत. म्हणजे जिमला जाणं, रेझिस्टंट ट्रेनिंग करणं आणि शिवाय कार्डिओ वगैरे वगैरे. तर कुठला व्यायाम प्रकार करावा, कुठल्या वयामध्ये कुठला करावा, बरोबर. हे जरा सांगा. तर कसं आहे की व्यायामाचे खरं म्हणजे 3 प्रकार आहेत. एकाला आपण म्हणतो दम श्वासाचे व्यायाम, म्हणजे ज्याच्यामध्ये हार्ट रेट आणि रेस्पिरेटरी रेट वाढतो. दुसरा प्रकार जो आहे तो मसल एन्ड्युरन्ससाठीचा आहे की जे तुम्ही होल्ड करता वजनं वगैरे. आणि तिसरा जो आहे तो फ्लेक्झिबिलिटीचा व्यायाम असतो, लवचिकपणा यावा म्हणून. आता तिन्ही व्यायाम आवश्यक असतात. पण कसं तुम्ही जेव्हा यंग एजमध्ये आहात तेव्हा फ्लेक्झिबिलिटी तुमच्याकडे असते. मग त्यावेळेला म्हणजे अगदी जे 18 वर्षाखालचे मुलं आहेत त्यांना कार्डिओक एक्झरसाईज असेल खूप छान, पळणे, खो खो खेळणे, ह्या गोष्टी त्याच्यासाठी चांगल्या. 18च्या पुढे गेलात की तुम्हाला एन्ड्युरन्सचा पण व्यायाम, मग वेट ट्रेनिंग आहे, हे पण तुम्ही करायला. म्हणजे वेट ट्रेनिंग म्हणजे काय, अगदी जिममध्ये जाऊन करायची गरज नाही. तुम्ही एक 25 जोर आणि 50 बैठका मारल्या
त्याच्यासारखं वेट ट्रेनिंग दुसरं कुठलं नाही. आता लोक विचारतील जोर आणि बैठका म्हणजे काय, हल्ली ते पण माहिती नाही तर सुदैवाने यूट्यूबवर ते सुद्धा अवेलेबल आहे आहे. की जोर कशा मारायचे आणि बैठक कशा मारायच्या ते आहे. म्हणजे तर हा एंड्युरन्स झाला. आणि आता आमचं काय होतं की कॅम्पेनमध्ये सामान्यपणे आमच्याकडे येणारा कोण व्यक्ती आहे तर 40च्या पुढचा माणूस आहे. आणि मग 40च्या पुढचा त्याचं एवढं मोठं पोट, त्याचं वजन, आयुष्यात काहीच व्यायाम न केलेला असतो. त्या माणसाला काय सांगायचं? त्याला जर म्हटलं की तू हे कर 25 जोर आणि 50 बैठका मार, तो तिथेच बसेल तो. म्हणून आम्ही सांगितलं की साधं सोपं तुम्ही सुरू करा. 4.5 किलोमीटर चाला. 45 मिनिटात चालला तर फार छान. नाहीतर 1 तास लागला तरी चालेल, पण चाला. ह्या व्यायाम सांगण्यामध्ये काय होतं की एकदा तो माणूस चालायला लागला आणि 5-6 मिनिटात 6 किलो वजन कमी झालं की तो स्वतःहूनच काहीतरी दुसरं करायला लागतो. कोणी सायकल चालवायला लागतं, कोणी स्विमिंगला जातं, कोणी बॅडमिंटन खेळायला लागतं. हे काही ना काही काय एकदा तुमची दिशा, तुमची डायरेक्शन चांगली झाली की मग तुम्हाला इच्छा पण तशाच व्हायला लागतात. की 4.5 किलोमीटर चालता आलं की मग वाटतं की अरे 10 किलोमीटरचा एखाद्या मॅरेथॉनमध्ये भाग घ्यावा. मग 21 किलोमीटर धावावं. मग अशा अभियानामध्ये किती हजारो लोक आहेत की जे 2 किलोमीटर चालत नव्हते. ते आता 21 किलोमीटर पळायला लागले. तर शेवटी कसं आहे की तुम्ही कुठल्या दिशेने जाता त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. त्याच्यामुळे तिन्ही प्रकारचे व्यायाम म्हणजे एकदा आता लोक 4.5 किलोमीटर चालायला लागले की आम्ही त्यांना सांगतो की आता ठीक आहे, हे चांगलंच आहे. आता तुम्ही सूर्यनमस्कार घाला 12. कारण सूर्यनमस्कारमध्ये कसं आहे की एन्ड्युरन्स पण आहे, फ्लेक्झिबिलिटी पण आहे. आणि घरातल्या घरात करता येतं. पाऊस असला बाहेर तरी पण काही प्रॉब्लेम नाही. आणि मग काही महिला म्हणतात आम्हाला बाहेर जाणं शक्यच नाही. म्हणतो की 45 सूर्यनमस्कार घातले तरी चालतील घरी. तर हे असे कुठलेही व्यायाम चांगले करता येतात. आणि स्पोर्ट्स तुम्हाला आवड असेल समजा, तर सिंगल्स बॅडमिंटन, स्क्वॅश कोणी खेळत असेल, नथिंग लाईक इट. की व्यायाम हा कंपल्शन म्हणून करण्यापेक्षा मजा म्हणून जर व्यायाम होत असेल, नथिंग लाईक इट. पण मग ह्या वेट लॉससाठी एक्सरसाइज जरूर आहे का? कारण मी बघते ना बऱ्याच जणांना नी जॉईंटला प्रॉब्लेम असतात, आर्थरायटिस असतो किंवा दुसरं काय असतं की ज्याच्यामुळे त्यांना खूप चालणं, खूप व्यायाम करणं, चालणं सुद्धा कधी कधी मुश्किल होऊन जातं. बरोबर आहे. मग अशा वेळेला तो रिझल्ट यायला एक्सरसाइज महत्त्वाचा आहे का? मी असं जनरली सांगतो की डाएटचा रोल हा 70% आहे, एक्झरसाईजचा 30% आहे. म्हणजे नुसते एक्झरसाईज करून कोणाचं वजन कमी होत नाही. तर डाएट 70% आहे. आता मागे मला ठाण्यातच माझ्या एका लेक्चरला एक जण आला आणि तो म्हणाला मला पोलिओ झाला आहे दोन्ही पायाला, त्याच्यामुळे मला काही चालताच येत नाही. तरी त्याचं वर्षभरात जवळपास 16 किलो वजन कमी झालं होतं. तो म्हणाला मात्र डाएट अगदी स्ट्रिक्टली करतो. तर असं होतं. म्हणजे एक्झरसाईज केला तर खूप चांगला फायदा होतो. पण नाही जरी कोणाची होऊ शकली एक्झरसाईज तरी पण 70% फायदा होतो. आणि बऱ्याचदा हल्ली म्हणजे जास्त वाढले कारण कामाचं लोकांना प्रेशर असतं, टार्गेट असतात, स्ट्रेस असतो. मग ते घरी आले की ते म्हणतात की आम्ही एवढे स्ट्रेसमध्ये असतो की सगळं घरी आल्यापासून झोपेपर्यंत कंटिन्युअस हे खा ते खा चालू असतं. आणि त्याच्यातच आपण म्हणतो की संध्याकाळी 7च्या आत खाऊन घ्यावं, 8च्या आत खाऊन घ्यावं. तर असं चालेल का की रात्री उशिरा खाल्लं, 11 वाजता खाल्लं, 12 वाजता खाल्लं, तर त्याचा काही शरीरावर परिणाम होतो का? की इज टायमिंग इम्पॉर्टंट? तर एक कसं आहे की म्हणजे सूर्याची जी गती आहे म्हणजे सूर्य उगवल्यापासून सूर्यास्तापर्यंत सगळेच म्हणजे सजीव जगातले यांचं डायोर्नल सायकल जे आहे हे सूर्याशी रिलेटेड आहे. त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल किंवा सामान्यपणे तुम्ही जर सूर्य उगवल्यावर उठत असाल त्या सुमारास, तर तुम्हाला सूर्य डोक्यावर आल्यानंतर भूक लागते. 12 वाजता भूक लागते आणि हळूहळू तुमच्या सगळ्या क्रिया मंद होत जातात जसं सूर्यास्त होतो. हे नॉर्मल आहे, म्हणजे असं होतंच. त्यामुळे तुम्ही जर रात्री 12ला जेवणार असाल, ऑब्व्हियसली तुमचं त्याचं पचन नीट होत नाही. पण आता कसं आहे किंवा आम्ही असं सांगितलं किंवा सूर्यास्ताच्या आधी खाणं खूप चांगलं, मान्य आहे. पण मी उठतोच 11 वाजता. 11 वाजता उठल्यावर मला भूक कधी लागणार? ती काही 12 लागत नाही. मला 3ला भूक लागते किंवा मला 2 ते 11 माझं ड्युटी आहे. काय करणार? म्हणजे सांगायला खूप आणि बरोबरसुद्धा आहे की जर खरोखरच तुम्ही असं जेवू शकलात, तर खूप नथिंग लाईक इट. पण नाही तर निदान 2 वेळा तर जेवा. म्हणजे ठीक आहे. चालेल, म्हणजे 2 वेळा तर जेवा तुमच्या आणि लाईफस्टाईल प्रमाणे जेवल्यानंतर लगेच 2 तास झोपू नका. एवढं केलं तरी तुम्हाला फायदा होईलच. अगदी जो माणूस 7च्या आधी जेवेल त्याला जास्त फायदा होईल डेफिनेटली. आणि हल्ली असं पण म्हटलं जातं ना की सगळ्यात इम्पॉर्टंट इज गट. म्हणजे गट बॅक्टेरिया आणि गटमध्ये जे म्हणजे गट इज लाईक युअर सेकंड ब्रेन. आणि ओबेसिटी इज बिकॉज ऑफ व्हॉट एव्हर प्रॉब्लेम्स यू आर हॅव्हिंग.
तर त्याचं काय रिलेशन आहे? म्हणजे इज इट डायरेक्टली रिलेटेड टू युअर गट अँड डायजेशन? म्हणजे कसं आहे की तुमच्या म्हणजे एक पुस्तक तुम्ही पण वाचा, 10% ह्युमन नावाचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही स्वतः असं म्हणता, ॲक्च्युली यू आर 10%. म्हणजे तुमच्या एका सेलसाठी देर आर 9 मायक्रोब्स इन युअर बॉडी. त्याच्यामुळे आणि आपण एक त्यांच्याबरोबर सिम्बायोटिक रिलेशनशिप ठेवून काही प्रोटीन्स आपण त्यांच्याकडून निर्माण करून घेतो वगैरे वगैरे. असं खूप छान पुस्तक आहे ते. आणि त्याच्यामुळे त्याने तर अगदी ते आता जनरली असे विशेषतः US लोकांचं लिहिण्याची पद्धत अशी असते की एखादी गोष्ट सापडली की ती सगळ्या रोगांवर रामबाण इलाज म्हणून ते सांगतात. पण तो मुद्दा फार महत्त्वाचा आहे की तुमचे मायक्रोबायोम जे आहेत, आता व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सी आपल्याला दिसते. अगदी अल्टरनेट माणूस बघितला तर त्याला व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सी आहे. आता व्हिटॅमिन B12 तयार कुठे होतं? लार्ज इंटेस्टाईनमध्ये बॅक्टेरिया तयार करतात. आता तुमचे बॅक्टेरियाच तसे चांगले नसतील करणारे, तर ते व्हिटॅमिन B12 डेफिशियन्सी होणारच तुम्हाला. म्हणून गट मायक्रोबायोटा महत्त्वाचा आहेच. आणि आता आम्ही त्याच्यामध्ये अभ्यासही करतो आहे. डॉक्टर संजय गुप्ते म्हणून गायनेकॉलॉजिस्ट आहेत पुण्यात. त्यांच्याबरोबर आम्ही एक अभ्यास करतो आहे की PCOD संदर्भातला, की स्टूल सॅम्पल आम्ही टेस्ट करून की या लाईफस्टाईलचा मायक्रोबायोटाच्या ह्याच्यावर काय परिणाम होतो, की फेवरेबल बॅक्टेरियाची स्पेसिस वाढतात का वगैरे, असा अभ्यास आम्ही करतो आहे. आणि मायक्रोबायोमचा नक्कीच परिणाम होतो. फक्त काय झालं की यातल्या अशा कुठल्या गोष्टी की बा हे बॅक्टेरिया दिले की तुम्हाला काहीतरी होईल असं अजून सांगता येण्यासारखी परिस्थिती नाही आहे. पण चांगल्या बॅक्टेरिया असले तर फायदा होतो हे नक्की. म्हणजे बॅड लाईफस्टाईलमुळे गटवर परिणाम होतो. डेफिनेटली होतो. डेफिनेटली होतो. आता आपण थोडं शेवटच्या एका प्रश्नाकडे वळूया. मला विचारायचं, डॉक्टर दीक्षित स्वतः काय खातात? म्हणजे मला वाटतं आता तुमच्या स्टुडिओमध्ये मी जेव्हा आलो तर तुम्ही मला विचारलं काय खाणार, तर मी म्हटलं बा इडली पण चालेल काय, असं काही प्रश्न नाही. आणि त्यावेळेला मी साखरेचा गोड चहा पण घेतला. आणि पण तुम्ही म्हणाल, अरे आतमध्ये बटाटा आहे. मी म्हटलं बटाटा खायचा नाही. हां, नाही. तर मी असं म्हटलं की मला सगळं चालतं असं काही. आणि मी नॉन डायबिटीज असल्यामुळे मला गोडसुद्धा चालतं, तो प्रश्न नाही. पण मी 2दाच जेवतो. म्हणजे लोकांना जे सांगतो तेच मी करतो. 2 जेवणांच्या मध्ये माझा 25% दुधाचा पातळ चहा असतो, तो मी घेतो. आणि 4.5 किलोमीटर चालायचा माझा प्रयत्न असतो नेहमी. म्हणजे आणि मी हे पण करतो, म्हणजे बरेच लोक मला म्हणतात तुमचा एवढा प्रवास असतो, तुम्ही कसं करत असाल? तर मी म्हणतो 2दा जेवणं मला काही अवघड नसतं. कारण मी कुठे गेलो तरी मला 2दा जेवायला मिळू शकतं. खाण्याचा सिक्वेन्ससुद्धा आम्ही गाडीमध्ये बऱ्याच वेळा ड्रायफ्रूट ठेवतो, काकडी, टोमॅटो ठेवतो. 2 दिवस प्रवास असेल तर मोड आलेलं कडधान्य पण छोट्याच्या ठेवतो कुठेतरी. नंतर मग हॉटेलमध्ये गेलं की ते फ्रीजमध्ये ठेवायचं. असं करतो. पण चालायचं मात्र कधी-कधी असं होतं की वेळच नसतो. मग मी असं करतो की मला उद्या वेळ मिळणार नाही ना, मग मी आज 9 किलोमीटर चालतो. म्हणजे आठवड्याला 7 गुणिले 4.5 एवढे एवढं complete किलोमीटर व्हायला माझे पाहिजे. पूर्ण व्हायला पाहिजे असा प्रयत्न असतो. कधी-कधी येतात होतं, पण नॉर्मली माझा असा विचार असतो. त्यामुळे मी सुद्धा 100% हे फॉलो करतो. हे मला आवडलं, की उद्या मला चालायला मिळणार नाही म्हणून मी आज डबल चालायचं. आणि बरोबर. 3 दिवस नाही मिळालं तर मी तिप्पट चालायचं, असं करायला लागेल मला. हां, म्हणजे आता एवढं Make तुम्हाला it जेवढं up. झेपेल तेवढं. पण ते बरोबर. सांगायचा उद्देश काय आहे की वी शुड कॉम्पेन्सेट. आपण जर कन्व्हिन्स असू की याचा फायदा होतो तर आपण करायला पाहिजे. मस्त, खूप छान. तर आता शेवटचं आपल्या दर्शकांना तुम्ही सांगा, की काय दर्शकांनी केलं पाहिजे? एक क्विक, की बाबा हे आता बरंचसं कळलंच आहे आपल्याला, की 55 मिनिटं खायचं, त्याच्यामध्ये काय खायचं, काय नाही, कोणत्या चुका टाळाव्यात. म्हणजे रेस्ट ऑफ युअर लाईफ, पुढचं आयुष्य तुमचं वजन वाढणार नाही, नवीन डायबिटीज रोग तुम्हाला होणार नाही. प्लीज आपल्या दर्शकांना सांगा. तर माझं महत्त्वाची गोष्ट सांगेन अशी की सर्वप्रथम तुम्ही HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन या 2 तपासण्या करा. जनरली लोकं ब्लड शुगर करतात आणि शांत बसतात. तेवढंच करू नका. HbA1c फास्टिंग इन्शुलिन करा. आणि याच्यामुळे तुम्हाला काय कळेल की तुम्ही नॉन डायबेटिक आहात, प्री डायबेटिक आहात की डायबेटिक आहात, हे कळून घ्या. कारण 11.5% लोकांना डायबिटीज आहे, 15% लोकं प्री डायबेटिक आहेत. त्याच्यामुळे खूप लोकांना मला काही त्रास नाही असं म्हणून गप्प नका बसू. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की 40 नंतर डायबिटीस होतो, असं नाही. मी 13-14 वर्षाची टाईप 2 डायबिटीसची मुलं बघितलेली आहेत. त्याच्यामुळे कोणालाही होऊ शकतो आणि त्याला घाबरायचं कारण नाही आहे. मी जी सांगितली लाईफस्टाईल ती तुम्हाला त्याच्यातून नक्की बाहेर काढणार आहे. आणि तुम्हाला अर्ली डायग्नोसिस, स्टिच इन टाईम सेव्हज 9 जे म्हणतात, तुम्हाला आधी कळलं तर तुम्हाला तुमच्याकडे उपाय आहे. त्याच्यामुळे डायग्नोस आधी व्हा. काही नसेल आनंदाची गोष्ट आहे. आणि मग तुम्ही नॉन डायबेटिक आहात, डायबेटिक आहात, यानुसार तुम्हाला मी जी लाईफस्टाईल सांगितली की कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा, पहिला सल्ला आहे. जेवण जास्तीत जास्त 55 मिनिटात संपवा. म्हणजे 55 मिनिटं खा असं नाही.
हा पण एक मोठा गैरसमज आहे की 55 मिनिटाच्या आत संपवा, 20-25 मिनिटं झालं तरी चालेल. खाण्याचा सिक्वेन्स तुम्हाला सांगितला आहे, नट्स खा, नंतर सॅलड खा, मग स्प्राउट्स खा किंवा अंडी खा, मग बाकीचे पदार्थ खा. डायबेटिक प्री डायबेटिक असाल तर गोड आणि फळं खाऊ नका. 2 जेवणांच्या मध्ये भूक लागली तर पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी विदाऊट एनी फ्लेवर चालेल. नॉन डायबेटिक असाल तर तुम्हाला 25% दुधाचा पातळ चहा, शहाळ्याचं पाणी दिवसातून एकदा, एक टोमॅटोसुद्धा खाल्लेला दिवसात चालतो. नॉन डायबेटिक आणि डायबेटिक असाल तर मात्र पाणी, पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी एवढंच तुम्हाला चालेल. कशाचंच गूळ, साखर, मध, शुगर फ्री टाकायचं नाही. हे झालं डाएटबद्दलचं. आणि याच्यावर व्यायाम करायचा आहे. तो व्यायाम काय, साधा सोपा व्यायाम, 4.5 किलोमीटर चाला. जेवढं तुम्हाला 45 मिनटात झालं तर फारच छान, नाही झालं 50 मिनटं, 1 तास, जेवढं लागेल तेवढं लागेल तेवढं चाला. एकदा तुम्हाला 45 मिनटं 4.5 किलोमीटर जमायला लागलं की पळायला लागा. त्याचा जो वेळ वाचेल 10 मिनटं, तो 10 मिनटाचा वेळ तुम्ही जोर बैठकामध्ये, सूर्यनमस्कारामध्ये वापरा. म्हणजे वेळ कमी असतो आपल्याकडे. तर 45 मिनटात तुमचा सगळा पुरेसा व्यायाम होईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही वजन कमी कराल, कधीच लठ्ठ होणार नाहीत, डायबिटीस तुम्हाला होणार नाही. वजन कमी झालं तर हायपरटेन्शनच्या गोळ्या कमी होतील, थायरॉईडच्या गोळ्या कमी होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी नक्की येईल. तुम्हा सगळ्यांना निरोगी आयुष्यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. खूप छान, मजा आली आणि मला स्वतःला खूप काही शिकायला मिळालं. आणि मला असं वाटतं हे बऱ्याच लोकांना अजूनही, इवन डॉक्टर लोकांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. तर तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. तुमचे पण आभार. धन्यवाद. थँक्यू. तर दर्शक हो, आज डॉक्टर दीक्षित आपल्याकडे आले. खूप छान योग आलेला आहे आणि त्यांनी इतकं सुंदर सगळं समजावून सांगितलं आणि एकदम क्लिअर, किती खावं, काय खावं, कसं खावं. तर मला खात्री आहे की आपले जे सर्व काहीचे दर्शक आहेत त्यातले बरेच जण दीक्षित डाएट नक्की करत असतील. तुम्ही जर दीक्षित डाएट करत असाल तर कॉमेंट्समध्ये जरूर लिहा की हो, आम्ही हा डाएट प्लॅन करतो आणि आमचं एवढं वजन कमी झालं, आमची शुगर कमी झाली. जर असे काही दर्शक असतील की तुम्ही दीक्षित डाएट करत नसाल आणि तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हा प्लान नक्की फॉलो करा, सुरू करा आणि कॉमेंट्समध्ये लिहा की मला इच्छा आहे, कोणत्या सेंटरला मी जाऊ किंवा आम्ही कोणत्या प्रकारे कोणाचा सल्ला घेऊ शकतो. तर दर्शकांनी अशा कॉमेंट्स जरूर लिहा. आणि शिवाय तुम्हाला जर कुठल्या एखाद्या वेगळ्या विषयावर जर तुम्हाला परत एकदा डॉक्टर दीक्षित यावेत असं वाटत असेल किंवा कुठल्या काही मधुमेह म्हणा किंवा ब्लड प्रेशर म्हणा किंवा कोणता एक्सरसाइज करावा, अशा कुठल्याही विषयावर जर अजून माहिती हवी असेल, अजून सल्ला हवा असेल आणि त्यांनी आपल्या पॉडकास्टमध्ये यावं असं वाटत असेल तर ते सुद्धा कॉमेंट्समध्ये लिहा. डॉक्टर दीक्षित जरूर येतील, यार न सर? नक्कीच येतील ते. तर कॉमेंट्समध्ये लिहा, आम्ही नक्कीच तुम्हाला रिस्पॉन्ड करू. हा एपिसोड लाईक करा, भरपूर तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा, म्हणजे ते सुद्धा एक लाईफस्टाईल कशी जगावी हे तर त्यांना कळेल, ते सुद्धा रोगमुक्त होतील. आणि स्थूलत्वाशी लढा तर आपल्या सगळ्यांचाच चालू आहे. लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व काहीला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. नमस्कार.